लोक असं म्हणतात आमच्या कंपनीत पॉलिटिक्स खूप आहे. 3 लहान मुलांना असं समोर ठेवलं आणि त्यांच्यासमोर एक खेळणं ठेवलं की लहान मुलं पण पॉलिटिकल होतात. तर तुम्ही एवढे मोठे जॉब, एवढ्या मोठ्या अपॉर्च्युनिटीज जेव्हा लोकांसमोर ठेवतात, तर पॉलिटिकल होणं हे स्वाभाविक आहे, ह्युमन नेचर आहे. ज्या दिवशी आर्टिफिशियल इंटेलिजन्स मशीन्स ते स्वप्न पाहू शकतील ना, तेव्हा आपण घाबरायला पाहिजे. आत्ता सगळ्यात जास्त ज्याची भीती वाटते, सगळ्यात जास्त ज्याची अँझायटी वाटते, ते म्हणजे कोणते जॉब जाणार आहेत. कोणाचा जॉब जाईल, ज्यांना शिकायचं नाही, अपस्किल नाही करायचं, त्यांचा जॉब जाणार. मार्क झकरबर्गने असं सांगितलं की एआयचा वापर हा मिडल मॅनेजमेंट रिप्लेस करण्यासाठी सगळ्यात जास्त होईल. So practicality of your core skill is more important than your degree. आता हा AI रेव्होल्युशन आहे. आपला वॉच, फोन, आपण बघतो आपण कसे झोपलो, तर मशीन्सचा इम्पॅक्ट आपल्या जीवनात आहे, राहणारे आणि खूप जास्ती होणार आहे. मला काय तयार करावं लागेल की ज्याच्यासाठी मला जॉब मिळेल. त्याच्यासाठी लोक काय करतात, अच्छा यांना ना पायथन प्रोग्रामर पाहिजे, मी पायथनवर 5 कोर्स करतो, मला हायर करतील. पण ते म्हणतील ठीक आहे पायथनचे 5 कोर्सेस तर केले, पण तू केलं का, त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं आहे का? फक्त जॉब आवडत नाही किंवा जॉब करण्याची इच्छा नाही हे कारण इनफ आहे का व्यवसाय करण्यासाठी? अजिबात नाही. तुम्हाला जॉब आवडत नाही, जॉब बदला. हॅलो नमस्कार, मी ओमकार जाधव. आणि मी शार्दुल कदम. अमुक तमुक आणि पुन्हा गाडगे आणि सन्स प्रस्तुत कळीचा मुद्दा या राऊंड टेबल कॉन्व्हर्सेशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करतो. आपला या राऊंड टेबलचा हा दुसरा भाग आहे, ज्यात आपण कामाच्या भविष्याबद्दल बोलणार आहोत की भविष्यातली कामं काय काय पद्धतीची आहेत आणि त्या सगळ्याचं उहापोह खरं तर या 2 भागांमध्ये करतो आहोत आपण. तुम्ही जर याच्या आधीचा पहिला भाग पाहिला नसेल तर नक्की जाऊन बघा, हा दुसरा भाग आहे. आणि हे कॉन्व्हर्सेशन आपण असंच पुढे करणार आहोत कंटिन्यू. ज्यांनी पहिला भाग पाहिला असेल त्यांनी सागर बाबर सरांना पाहिलं असेल आणि तुम्ही आत्ता बघताय की सागर बाबर सर नाही आहेत. त्यांची खरं तर फ्लाईट होती आणि आमचं वेळेचं मिसमॅनेज झाल्यामुळे त्यांना जावं लागलं आहे. पण आपण ही चर्चा अशीच सुरू ठेवणार आहोत आणि नवनवीन पर्स्पेक्टिव्ह, वेगवेगळ्या विषयातले वेगवेगळ्या तज्ज्ञांकडनं जाणून घेण्याचा यातनं प्रयत्न करणार आहोत. येस, आपण मगाशी आत्ताचे ट्रेंड्स आणि या सगळ्याबद्दल बोललो आणि आत्ता सगळ्यात जास्त ज्याची भीती वाटते, सगळ्यात जास्त ज्याची अँझायटी वाटते, ते म्हणजे कोणते जॉब जाणार आहेत. हो, ज्याच्याबद्दल आपल्याला थोडंसं बोललं पाहिजे आणि कोणते जॉब राहणार आहेत, त्याला हात नाही लागणार आहे का त्याचं स्वरूप बदलेल मे बी. तर आपण त्याच्याबद्दल जर सुरुवात करू शकलो तर बरं होईल. सो कामाचं स्वरूप परत आपण वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा जर आपण रिपोर्ट बघितला तर त्याच्यामध्ये त्यांनी दाखवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा पॅटर्न गेल्या 3 रिपोर्ट्समध्ये जो दिसतोय त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की जे ट्रान्झॅक्शनल रिपिटेटिव्ह एकजिनसी कामं आहेत तर त्यांना धोका आहे. आता हे जरी खरं असलं तरीसुद्धा असं पण होतं की जिथे खूप क्रिएटिव्हिटी आहे, जिथे मानवी म्हणजे जिथे आपल्याला इमोशन्स, भावनांचा वापर करून काही काम करायचं आहे, अशा गोष्टींमध्ये त्या मानाने सेफ्टी आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काम करायला हरकत नाही. आता गंमत अशी झाली आहे की 25 ते 30 या काळामध्ये त्यांनी सांगितलं आहे की अख्खा मिडल क्लास जो आहे दॅट माइट बी रिप्लेस्ड. बापरे. इनफॅक्ट याच्यासाठी 2 डेटा पॉईंट्स म्हणजे मार्क झकरबर्गने असं सांगितलं की एआयचा वापर हा मिडल मॅनेजमेंट रिप्लेस करण्यासाठी सगळ्यात जास्ती होईल. टॉपला पण त्या मानाने सेफ आहे, बॉटमला पण त्या मानाने सेफ आहे आणि मग त्याच्यानंतर बॉटम लाईन आणि मग त्याच्यानंतर टॉप, अशा तऱ्हेने बदल होण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे कोणत्या प्रकारचे जॉब जातील तर ते आपल्याला 2 प्रकारे बघायला लागेल. एक म्हणजे की हॉरिझॉन्टल, की कोणकोणते डोमेन्स आहेत, आणि व्हर्टिकल की ज्याच्यामध्ये आपल्याला फंक्शन सांगायला लागतील की बेसलाईनचे मिडल मॅनेजमेंटचं आणि टॉप मॅनेजमेंटचे. ओके. तर हे इतकं पण सोपं नाही आहे जितकं वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये लिहिलं आहे. याचं कारण की ते त्या कालपरत्वे बदलत राहील. बरोबर. फॉर एक्झाम्पल लोअर स्ट्रॅटामध्ये जरी सुद्धा आपण म्हटलं की जॉब जातील तरीसुद्धा भारतामध्ये ते इतक्या पटकन जातील असं मला अजिबात वाटत नाही. ओके. आणि याचं सिम्पल कारण कॉस्ट आर्बिट्राज आहे की जर तुम्हाला
झाडणं पुसणं हे काम करण्यासाठी एका ठराविक लेवलपर्यंतच तुम्हाला खर्च करायला लागते, तर तुम्ही मुद्दाम काहीतरी मशीन घ्याल याची शक्यता फार कमी आहे. तर त्यामुळे ते देशाची डायमेन्शन पण, त्या इकॉनॉमीची डायमेन्शन पण घ्यायला त्याच्यामध्ये आपल्याला आवश्यक आहे. तर ओव्हरऑल जर म्हणायचं झालं तर ट्रान्झॅक्शनल जॉबच्या बाबतीत लोकांनी सावध राहायला पाहिजे. जे आत्ता नोकरी करता आहेत ते पण, उद्योजक आहेत ते पण, आणि जे शिकतायत ते पण. आणि जस्ट ट्रान्झॅक्शनल जॉब्स म्हणतो त्यात काही उदाहरणं देऊ शकाल का की एक कोणत्या जिनसी पद्धतीचे? कामं म्हणजे सगळ्यात ही जी हायरार्की त्यांनी मांडली आहे त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटच्या लाईनवर जे जॉब्स आहेत त्याच्यामध्ये क्लर्क्स आहेत. बहुतांशी प्रकारचं डेटा एंट्री, क्लर्क्स ओके. किंवा जिथे रिपिटेटिव्ह काम आहे, कॉल सेंटर, कॉल सेंटर, बीपीओ अशा टाईप मधली सगळी कामं, Report जी creation. पटकन Report creation. या प्रकारचे जॉब्स खूप रिपिटेटिव्ह आहेत आणि ते पटकन जातील. आणि मग त्याच्यानंतर जिथे तुम्हाला काही त्याच्यावर संस्करण करायचं आहे, ॲनालिसिस करायचं आहे, सिंथेसिस करायचं आहे, म्हणजे संश्लेषण करायचं आहे, असे जे हायरार्की राहील त्याच्यामध्ये हळूहळू कमी होत जातील ते. सो पुढच्या 5-10 वर्षाकरता जर आपण म्हटलं तर हे आहे. एक थोडंसं अजून महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हा जो काही रिपोर्टबद्दल मी मागच्याही भागात आणि आत्ता बोलतोय, हा रिपोर्ट पब्लिश झाला तो 7 जानेवारीला. त्यानंतर 20 जानेवारीला एक महत्त्वाची घटना जगात घडली म्हणजे ट्रम्प. त्यामुळे त्याच्या पर्स्पेक्टिव्हमध्ये सुद्धा आपल्याला हा रिपोर्ट तपासून बघायला लागेल की हे आता यापुढे 5 वर्ष किती खरं राहते. ॲव्हरेज जॉब किंवा ॲव्हरेज जसे म्हणाले मिडल क्लास जे मोस्टली करतं त्याला खूप धोका आहे. दुसरी गोष्ट, जिथे पण ह्युमन इंटरॅक्शन किंवा आपले संवाद, आपण म्हणालो एम्पथीविषयी, एक लोकांच्या भावना समजून त्यांच्याविषयी त्यांना दिलासा देणं किंवा त्या ह्युमन इंटरॅक्शनमध्ये काहीतरी एक्सपिरियन्स क्रिएट करणं, असं आर्ट फील्डमधलं किंवा असं एव्हरी डे आपण रेस्टॉरंटमध्ये जाऊ, कुठेही जाऊ, पण जिथे ह्युमन इंटरॅक्शन खूप महत्त्वाचा भाग आहे ते रिप्लेस नाही होऊ शकत. कदाचित त्याची व्हॅल्यू येणाऱ्या काळामध्ये अजून वाढेल. ओके. आणि तो लिंक्डइनवरती तुम्हाला दिसत असेल की काय टाईपच्या जॉब्स बदलत चालत, म्हणजे रिक्वायरमेंट वाईज किंवा कीवर्ड्स वाईज पण ते दिसत असेल, तर त्यात काय तुम्हाला दिसतंय? करेक्ट. तर त्याच्यात जसं ती बोलली की जिथे ह्युमन इंटरव्हेन्शन जास्त आहे तिकडे जास्त इफेक्ट नाही होत आहे. पण आता एक एक्झाम्पल देतो. आपण ॲटलिस्ट आत्ताच्या काळात आपण जे AI टूल्स यूज करतो त्याच्यात थोडंसं ह्युमन इंटरव्हेन्शन लागतं. म्हणजे मी GPTला प्रॉम्प्ट दिला, त्यांनी मला काही दिलं, मी त्यात सेम नाही यूज करू शकत, मला थोडंसं माझं ॲड करावी लागते, माझी एक्सपर्टीज. तर आता लोक म्हणतात की AI आला त्यामुळे कॉन्टेंट क्रिएशन थोडं सोपं होणार. तर लोकांना वाटतं की ओके माझी जॉब जाईल, मे बी. बट तुम्ही त्या पर्स्पेक्टिव्हने पण बघा की बिकॉज कॉन्टेंट क्रिएशन इझी होईल, सगळे करायला लागतील आणि प्रत्येकाला एक्सपर्ट्स लागतील त्या फील्डमधले. तर इथली ऑपॉर्च्युनिटी गेली, पण मे बी नवीन इथे तुम्हाला एक वेगळा रोल मिळू शकतो, वेअर यू विल बी एन ऑब्झर्वर. ऑर तिथे एक टूल आहे, त्यांनी काहीतरी जनरेट केलं, तुमचं काम आहे त्याला इव्हॅल्युएट करणं की इज इट गुड ऑर बॅड. तर काही टाईप्सचे जॉब्स जातील विच ही सेड की विच आर व्हेरी मंडेन, रिपोर्ट्स क्रिएट करणं बाकी, पण एक्सपर्टीजला खूप व्हॅल्यू राहील मग त्या सेक्टरमध्ये. सो आत्ताच्या लोकांना जर सांगायचं झालं तर तुम्ही एक्सपर्टीज कुठल्या फील्डमध्ये आहे ती एकदा बघा आणि तुम्ही कुठे व्हॅल्यू ॲड करू शकता ते खूप इम्पॉर्टंट आहे, विच AI ॲट द मोमेंट कांट रिप्लेस. माझ्या अंदाजाने द नेचर ऑफ वर्क विल चेंज. म्हणजे जे आधी कम्प्युटरच्या आदल्या दिवशी, म्हणजे बिफोर द कम्प्युटर, जे हाताने सगळे रिपोर्ट बनवायचे, ड्रॉइंग्स बनवायचे, आर्किटेक्चरल ड्रॉइंग, AutoCAD आणि सगळं, यू हॅड ऑल द, म्हणजे ते ऑल द बिग ड्रॉइंग इन युअर टेबल्स इज बिग इज दिस. आता AutoCAD आलं, सो तो सोपं झालं. पण दॅट डज नॉट मीन की जो ड्राफ्ट्समॅन होता त्याचा जॉब गेला, त्याचा नेचर ऑफ जॉब बदलला. पण कोणाचा जॉब जाईल? ज्यांना कम्प्युटर शिकायचं नव्हतं, AutoCAD शिकायचं नव्हतं, त्यांचं काय काम? मग थोडे थोडे करून हे लोक ज्यांना शिकायचं नाही, अपस्किल नाही करायचं, त्यांचा जॉब जाणार. ह्याचा अर्थ हा नाही की AI घेऊन सगळ्यांना रिप्लेस करणार. द की वर्ड दॅट रौनक मेन्शन, क्रिएटिव्हिटी. आपला स्वतःचा अंदाज. ज्या दिवशी आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन्स ते स्वप्न पाहू शकतील ना, तेव्हा आपण घाबरायला पाहिजे. तोपर्यंत काहीही प्रॉब्लेम नाही आहे. आपण आता स्वाभाविकपणे AI आणि याबद्दल आलोच आहे, म्हणजे AI वरती आलोच आहे अर्थात कॉन्व्हर्सेशनमध्ये. तर खरंच AI इम्पॅक्ट करणार आहे का? कारण हे परत परत आपण बोलतो ना की सतत AI येणार आहे आणि गोष्टी बदलणार आहेत आणि मग सतत नवीन काहीतरी अडॅप्ट करायचं आहे, आपण नवीन संधी तयार होतील याबद्दल बोलतो.
पण नवीन संधी तयार होणार त्या मला कशा कळणार आहेत. म्हणजे मला कसं कळणार आहे की माझ्याकडे ही एक्सपर्टीज आहे, कारण मी ती कधी प्रॅक्टिसच केलेली नाही आहे. मला काय तयार करावं लागेल की ज्याच्यासाठी मला जॉब मिळेल किंवा तसा काहीतरी जॉब रोल असेल बाहेर. तर AI खरंच इम्पॅक्ट करणार आहे का, आणि करणार आहे तर किती मोठ्या प्रमाणात करणार आहे. म्हणजे ती स्पर्धा आहे, कॉम्पिटिशन आहे, की ते कोलॅबरेशन सारखं आहे. सो त्याला को इंटेलिजन्स असं पण म्हणतात. की ज्याच्यामध्ये, आणि हे इंडस्ट्री 5.0 म्हणून जे 5वं आवर्तन औद्योगिक क्रांतीचं आलं आहे त्याच्यामध्ये हे आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही माणूस आणि यंत्र किंवा AI आर्टिफिशियल इंटेलिजन्स एकत्र काम करेल. तर हे को इंटेलिजन्स, कोबॉट अशा वेगवेगळ्या नावांनी प्रसिद्ध आहे. आणि इंटेलिजन्स, सुपर इंटेलिजन्स, जनरल इंटेलिजन्स असं आपण सगळे शब्द ऐकतो. आत्ता AIचे असंख्य टूल्स निर्माण झाले आहेत, असंख्य टूल्स आहेत, आणि दर दिवशी दर आठवड्याला मी म्हणेन की त्याच्यात भर पडते. तर असा एक मध्ये प्रवाद निर्माण झाला होता की एवढे टूल्स आहेत, एवढं AI आहे, तर आता इतकी उपलब्धता त्याची वाढली आहे की त्याची व्हॅल्यू कमी होईल. इकॉनॉमिक्समधलं साधं प्रिन्सिपल आहे सप्लाय डिमांड. तर त्याच्यावर अजून एक महत्त्वाचा भाग आपण लक्षात ठेवायला पाहिजे, म्हणजे जेवॉन्स पॅराडॉक्स म्हणून एक इकॉनॉमिक्समधलं कॉन्सेप्ट आहे. ओके. की ते म्हणजे जेव्हा औद्योगिक क्रांती पहिली झाली त्यावेळेला स्टीम इंजिनचा एफिशियन्सी वाढली, आणि ते झाल्यानंतर लोक म्हणले की आता कोळशाच्या किमती झपाट्याने कमी होतील, याचं कारण एफिशियन्सी वाढली, आपल्याला तेवढा कोळसा लागणार नाही. पण जेव्हा हा जो ब्रिटिश इकॉनॉमिस्ट होता तो म्हणला की असं जर झालं असेल तर आता सगळेजण इंजिन वापरायला लागतील आणि कोळशाची मागणी वाढेल. हे आपण जर वापरलं AIला तर होणार असं आहे की आता AI सगळ्यांना उपलब्ध आहे, मोबाईलवर उपलब्ध आहे. तर ते जर का मला आणि सगळ्या मानवजातीला उपलब्ध असेल की जिथे जिथे मोबाईल पोचलाय, आणि मोबाईल किती पोचलाय हे आपण आधी पण बघितलंय की भारतामध्ये जेवढे टूथब्रश विकले जातात त्याच्यापेक्षा जास्ती मोबाईल विकले जातात. बापरे. तर याचा अर्थ असा आहे की ह्याची उपलब्धता आता इतकी वाढली आहे की उलट AIची डिमांड वाढेल, आणि त्यामुळे आपल्याला तिथे सावध राहावं लागेल. आणि AIचा परिणाम माझं तर म्हणणं आहे की सर्व फील्ड्सवर होतोय, कमी जास्त होतोय हे मान्य आहे, आणि कमी जास्त त्या देशाच्या इकॉनॉमीवर डिपेंडंट आहे ते, पण ह्याच्यामध्ये परिणाम नक्की होतो आहे. आणि असं मी जेव्हा जेव्हा AI किंवा इंडस्ट्री 4.0च्या जगभर भाषणं देतो त्यावेळेला मी अशी खुला चॅलेंज असतो माझा ऑडियन्सला की तुम्ही मला फील्ड सांगा, मी त्याच्यामध्ये किमान 2 कंपन्या सांगेन ज्या AIचा वापर करून माणसाच्या पुढे ऑलरेडी जाण्याच्या पॉईंटला आहेत. त्याला पॉईंट ऑफ सिंग्युलॅरिटी असं म्हणतात. आणि तो आत्ताचा रिपोर्ट असा आहे की 2033 आधी, 2030 नंतर आणि 2027 काल परवापर्यंत पॉईंट ऑफ सिंग्युलॅरिटी येईल असं म्हणत होते. आणि आजची न्यूज अशी आहे, म्हणजे मागच्या आठवड्यातली, की ते ऑलरेडी या वर्षाच्या अखेर आपण सगळे बघणार आहोत. बापरे. त्यामुळे कुठलंही फील्ड असं नाही की जिथे AIचा परिणाम होणार नाही. आता ह्युमन इंटरॅक्शन जिथं आहे त्याच्यामध्ये तो सगळ्यात कमी आणि सगळ्यात उशिरा होईल हे मान्य आहे, पण होणार नाही असं कुठलंही फील्ड नाही. प्रत्येक रेव्होल्युशनमध्ये, म्हणजे आपला ॲग्रिकल्चर रेव्होल्युशन होता, इंडस्ट्रियल रेव्होल्युशन, स्टीम इंजिन्स, इंटरनेट रेव्होल्युशन, आता हा AI रेव्होल्युशन आहे. पण प्रत्येक हे जे रेव्होल्युशन झाले ते आपल्या सगळ्या जीवनाच्या सगळ्या बाबतीत त्याचं लागू असते. आर्टिफिशियल इंटेलिजन्स पण असंच असणार आहे. आपण म्हणजे इट इज पॉसिबल की 5 वर्षानंतर कोणतरी हा पॉडकास्ट बघेल आणि म्हणेल तुम्ही हे चर्चा करत होते. AIचा इम्पॅक्ट, अरे ते सगळीकडे असतं, आणि ह्याच्यावर चर्चा का केली तुम्ही, ह्याची काय म्हणजे गरज काय ह्या चर्चा करायची. AI तर असणारच आहे. आपण आज पण बघतो की वी टेक, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आपण फॉर ग्रांटेड घेतो की आपला फोन, आपला वॉच, फोन, त्याच्यावरनं आपला डेटा येतो, हार्टबीट जातं, स्लीप पॅटर्न आपण बघतो, आपण कसे झोपलो. आधी कसे आपलं विचार, कसा रे बाळा कशा झोपला तू, छान झोपलो. आज आपण फोनकडे बघतो. माझं ना कोर स्लीप एवढं होतं आणि REM एवढं. REM कोणाला काय माहिती नाही, पण REM चांगलं असतं एवढं माहिती आहे. पण एवढं सगळं जर होतंय तर मशीन्सचा इम्पॅक्ट आपल्या जीवनात आहे, राहणारे आणि खूप जास्ती होणार आहे. पण ह्यामुळे घाबरायची काही गरजच नाही आहे, कारण इट इज गोइंग टू बिकम अ वे ऑफ लाईफ. आपल्या सगळ्या जीवनात सगळं आपलं, तुम्ही ह्या कपचं प्रोडक्शनपासनं, आपण टूथब्रशपासनं, आपलं स्मार्टफोनमध्ये कुठं कुठेतरी कुठले तरी इंटेलिजन्स आहेच. वेदर इट इज सेल्स, मार्केटिंग, रिसर्च, एनिथिंग. तर सगळीकडे AIचा वापर होणार आहे. तर इट इज नॉट अ कॉम्पिटिशन, इट इज नॉट अ कोलॅबोरेशन, इट इज द वे ऑफ लाईफ कमिंग अहेड. मला एक आपण आता
पुण्यात मुंबईत बघतोय, जेव्हा हे सगळ्या कंपनीजमध्ये MNCsमध्ये आपण ह्याबद्दल बोलतोय की AI कसं इम्पॅक्ट करणार आहे किंवा कॉलेजेसमध्ये त्याच्या एक्सपोजर लेवलचं कॉन्व्हर्सेशन्स होत आहेत. पण जेव्हा एखादं ग्रामीण भागातलं इंजिनिअरिंग कॉलेज असेल किंवा एखाद्या निमशहरातलं कॉलेज असेल, अगदी मेडिकलचं कॉलेज असेल किंवा आर्ट्स कॉमर्सचं कॉलेज असेल, तिथे ह्याच्याबद्दल अजून तेवढ्या लेवलला कॉन्व्हर्सेशन होत नाही आहेत आणि तिथले जॉब अजून तेवढे इम्पॅक्टेड नाही. त्यांना आपल्या अवतीभोवती दिसतंय की रोज कुठला ना कुठला जॉब इम्पॅक्टेड आहे. जेव्हा माझा कुठला तरी मित्र इस्लामपुरातला बघत असेल, धाराशिवमधला बघत असेल, तर त्यांनी काय पद्धतीने याच्याकडे बघावं आणि स्वतःला कसं बिल्ड करावं किंवा तिथल्या पालकांनी कसं बघावं याच्याकडे आणि कसं त्यांनी त्यांच्या मुलाला फ्युचर प्रूफ, जर हा शब्द वापरू शकत असू तर, करावं. पण कित्येक असे प्रोफेशन्स आहेत आता AI सोबत किंवा टेक्नॉलॉजी सोबत तुम्हाला एक्सपर्टीज कसं बिल्ड करायचं ह्याचंही नॉलेज मिळतं. तर गावागावांमध्ये बरेचशी छोटी मुलं किंवा अगदी वेगळ्या करिअरमधली लोक ते शिकून, कारण आता सगळ्यांनाच अवेलेबल असल्यामुळे त्याला काही बंधन आहे ना, जसं सर म्हणाले की फोनमध्येच आहे आणि फोन आपल्याकडे गावागावात सगळीकडेच आहे. त्यामुळे कदाचित डिस्कशन होणार नाही पण युसेज कमी होईल असं नाही आहे. कारण त्यांचं त्याच्या आपण बघतो ना की एखादं टेक्नॉलॉजीचं शेतात वापरलं जातं आणि आपण तो विचार नाही करू शकत कारण आपल्याला तो प्रॉब्लेमच नाही आहे. पण बिकॉज ऑफ द ॲक्सेसिबिलिटी मला असं वाटतं की त्याचे वेगवेगळे इन्व्हेन्शन आता खूप सोप्या पद्धतीने इवन त्यांना मिळतील. त्यांचे जॉब्स ते कदाचित वेगळ्या पद्धतीने करायला लागतील. सो देर कुड बी अ व्हेरी डिफरंट पर्स्पेक्टिव्ह. मुद्दा हा आहे की जर का ग्रामीण निमशहरी भागातल्या पालकांना जर का ह्याच्याविषयी आपल्याला काही करावं असं वाटत असेल तर त्याच्यामध्ये फॉर्मल डिग्रीच्या त्याच्याबरोबर ज्याला आपण मूक्स म्हणतो, मॅसिव्हली ओपन ऑनलाईन कोर्सेस, की ज्याच्यामध्ये कोर्सेरा आहे, EDX आहे, अशी आपण लिस्ट इनफॅक्ट हवं तर आपल्याला नंतर देता पण येईल आणि ती त्यांनी वापरावी. ती त्याच्यामध्ये ॲडिशनली शिकता येणे आणि ते चकट फूक शिकता येणे, मोबाईल बसल्या, घर बसल्यासुद्धा नाही, मोबाईल बसल्या शिकता येणार आहे. आणि असे अनेक लोक शिकलेली आहेत, त्यांचं करिअर ट्रान्सफॉर्म झालेलं आहे. तर त्यामुळे फॉर्च्युनेटली काय झालं आहे की नाव देर आर लॉट ऑफ टूल्स अवेलेबल. फक्त त्यातनं प्रश्न एक जो निर्माण होतो जो माझ्या जनरेशनला नव्हता. आमच्या जनरेशनचा प्रश्न वेगळा होता, आम्हाला माहितीच नव्हती. वी डिड नॉट हॅव ॲक्सेस. म्हणजे काही माहिती मिळवण्यासाठी, काही विवक्षित माहिती मिळवण्यासाठी मला ब्रिटिश काउन्सिलला पुण्यामध्ये जायला लागायचं, लायब्ररीमध्ये फिजिकली. आता ती मोबाईलवर उपलब्ध आहे. त्याने गडबड अशी झाली आहे की आता खूप माहिती उपलब्ध आहे, ह्यातनं निवडायचं काय हे कळत नाही आहे. हा वेगळा प्रॉब्लेम आहे आता. इट इज अ प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी. तर त्याच्यामध्ये खूप फोकस राहणे आणि हे या प्रकारचे कोर्सेस करणे, इंटर्नशिप करणे, एक्सपिरियन्स म्हणजे नोईंगच्या ऐवजी डुईंग ह्याच्यावर भर देणे किंवा अजून पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे जे अनेक कोर्सेस आहेत ते करणे, डेटा ॲनालिसिस शिकणे. तुम्ही आर्ट्स, सायन्स, कॉमर्सला कुठल्याही याच्यामध्ये असाल तरीसुद्धा पायथन प्रोग्रॅमिंग किंवा प्रोग्रॅमिंग बेसिक शिकणे हे सर्व लोकांना लागू आहे. आणि असं म्हणायला नको की पायथन हे फक्त सायन्स आणि IT वाल्या लोकांसाठी, असं काही समजायची गरज नाही आहे. CBSEच्या 6वीच्या पाठ्यपुस्तकामध्ये पायथन इज कंपल्सरी नाव. आता CBSEला जर का असं वाटत असेल की 6वीची मुलं हे करू शकतात, तर जो ग्रॅज्युएट आर्ट्समध्ये होतोय तो 6वी झाल्याचं त्याला आठवत असेल. आता आपण अपस्किलिंगसाठी वेगवेगळे कोर्सेस आणि वेगवेगळे छोटे शॉर्ट टर्म कोर्सेसबद्दल बोललो, पण मला जेन्युनली हा खूप प्रश्न पडतो की ज्यावेळेस हायरिंग मॅनेजर्स असतात किंवा कुठलीही लोक जी हायर करतात ती खरं तर हे छोटे छोटे कोर्सेस बघतात का की तुम्ही केलेले आहेत आणि ते मॅटर करतात का? म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच पडतो ना की मला या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे. आता आपण कुठलंही कोर्सेरा काय किंवा कुठलेही ॲप्स उघडले, कुठल्याही साईटवरती गेलो तर मल्टिपल कोर्सेस आणि 200-300 रुपयांपासून ते कोर्सेस अवेलेबल असतात. मग आणि काय तुम्हाला स्पेशलाइज्ड ॲडव्हान्स करायचं असेल तर ते आणखीन खूप महागडे असतात. पण 200-300 रुपयांपासून तुम्हाला ते अवेलेबल कोर्सेस आहेत. तर ते केल्याने खरंच माझ्या प्रोफाईलमध्ये मला जिथे पोचायचं आहे तिथे पोचायला फायदा होतो का? म्हणजे तुमच्या दोघांसाठी आहे खरं तर हा प्रायमरी प्रश्न. 2 गोष्टी आहेत त्याच्यात. एक तर क्वालिटी क्वांटिटीपेक्षा खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला लिंक्डइनवर तुम्ही जर टाकलं की मी 100 कोर्सेस केलेत, माझ्यासारखा माणूस ते बघायला आहे की 100 कोर्सेस नावापुरते केलेत आणि कोणतरी लिहिलेलं मी 3 कोर्स केलेत का 2 कोर्स किंवा 1 कोर्स केलाय, कारण मला ते आवडतं आणि मी त्याच्यात चांगला आहे, मी त्याच्यावरच विचारणार. सो जर हा तो प्रॉब्लेम दुसरा पण आहे की ग्रामीण विभागात सगळीकडे इंटरनेट अवेलेबल आहे, मोबाईल अवेलेबल आहे, कोर्सेस अवेलेबल आहेत, खूप वेळा फ्री पण आहेत. पण कुठला कोर्स घ्यायचा, आणि हा कधी कधी पालकांचा प्रेशर असतो की तू AI ML वर कोर्स कर,
पण हे AI/ML काय आहे किंवा MAIL काय आहे कोणाला माहिती नसतं तिकडे. पण हे मी ऐकलंय की याच्यात पैसे जास्त मिळतात म्हणून कर. आणि हा जो प्रेशर येतो ते प्रेशरमुळे मुलं ते करतात. न जाणीव असून हे कोर्सेस केल्यामुळे ज्यांना कोणीतरी प्रश्न विचारतो त्याच्यावर त्यांना माहिती नसते. हो. तर शिकण्यासाठी शिका. डिग्री आणि नोकरीसाठी सर्टिफिकेशनसाठी जर केलं तर क्वांटिटी मिळेल, क्वालिटी मिळणार नाही. आणि हा जर सिम्पल पालकांनी पण बघितलं की काय आवड आहे, आपल्या पोराला कशात आवड आहे, त्यांना डिसाईड करू द्या. आणि त्यांचा फक्त भाग ह्याच्यात आहे की ते सपोर्ट करा. तुम्हाला डेटा प्लॅन लागेल, व्हिडिओ लागेल, काय काय त्याच्यासाठी त्या पोराला किंवा पोरीला लागेल हे तुम्ही प्रोव्हाइड करा. त्याच्यानंतर त्यांना शिकायची आवड जर असेल तर ते करतील. जर समजा एक कोर्स घेतला आणि ते नाही आवडलं तरी ठीक आहे. एक मोठा कळलं आपल्याला काय आवडत नाही, दुसरं काहीतरी करा. करणं इम्पॉर्टंट, पण क्वांटिटी नाही, क्वालिटी. सेम म्हणजे टू ॲडिंग टू यांचा पॉईंट, कुठलीही कंपनी जेव्हा तुम्हाला हायर करते त्याचा एक दरवेळेस वाय जो मी आधीच्या भागात म्हटला की वाय अंडरस्टँड करणं खूप इम्पॉर्टंट आहे. की ते तुम्हाला का हायर करतात आहे, कारण की त्यांना वाटतं की तुम्ही काहीतरी करू शकता कंपनीसाठी त्या डिपार्टमेंटमध्ये. तर त्याच्यासाठी लोक काय करतात, अच्छा यांना ना पायथन प्रोग्रामर पाहिजे, मी पायथनवर 5 कोर्स करतो, तुम्हाला हायर करतील. पण ते म्हणतील ठीक आहे पायथनचे 5 कोर्सेस तर केले, पण तू केलं का, त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं आहे का कुठे. तर द वे टू अप्लाय वुड बी की मी पायथनचे हे 5 प्रोग्राम लिहिले आहेत, ही माझी CV आहे. ते म्हणतील की अच्छा हा पायथन शिकलाय आणि यांनी इम्प्लिमेंट केलाय, तर आपण याला हायर करू शकतो. नॉट की यांनी 5 कोर्सेस केले आहे म्हणून याला हायर करू. सो प्रॅक्टिकॅलिटी ऑफ युअर कोर्स स्किल इज मोर इम्पॉर्टंट दॅन युअर डिग्री. राईट. मला तुला स्पेसिफिकली हा प्रश्न विचारायचा आहे, कारण बऱ्याच जण खूप सारे असे यूट्यूबवरती व्हिडिओज येतात, लिंक्डइनवरती पोस्ट येतात की तुम्ही कोर्सेस करा आणि टाका. दिस ॲड्स टू, म्हणजे तुमचा लिंक्डइनचा SEO वाढतो याने. खरंच वाढतो का असं काही? म्हणजे ते दाखवायला असतं. बेसिकली कसं आपण आधी कुठलं सर्टिफिकेट केलं, आपल्याला NCCचा सर्टिफिकेट मिळायचं आठवतं, आपण तर फ्रेम MSCIT कोर्स MSCIT. इट इज सिमिलर टू दॅट बट ऑन लिंक्डइन. बट हायरिंग मॅनेजर्स काय बघतात की ठीक आहे यांनी हा कोर्स केलाय, पण याला खरंच येतं का याचं काय करता. AI/MLचा कोर्स खूप लोकांनी केला आहे या मागच्या 2 वर्षात, पण इम्प्लिमेंटेशन कोणाला येतं का एक्झॅक्टली, ते खूप इम्पॉर्टंट आहे शिकणं. आणि ते दाखवणं मोर इम्पॉर्टंट आहे दॅन पोस्टिंग तुमचं सर्टिफिकेट. पण कोर्सेस आपल्याला इन्फॉर्मेशन देऊ शकतात. इन्साईटसाठी तुम्हाला ते इम्प्लिमेंट केल्याशिवाय येणारच नाही. आणि कुठल्याही हायरिंग प्रोसेसमध्ये आय वॉन्ट अ प्रोफेशनल टू गिव्ह मी इन्साईट, की तुमचं ह्याचं स्पेसिफिक मत काय किंवा माझ्या कंपनीला ह्याने फायदा कसा होईल. ते इन्साईट यायला ते थोडं आता घोळून प्यायला इन्साईट वरती चालू आहे आणि काय हायरिंग आणि या सगळ्याबद्दल बोलतोय. तर व्हॉट आर युअर आउटलुक्स ऑन इंटर्नशिप्स? कारण तो एक खूप महत्त्वाचा भाग बनून जातो ना. कारण आपण ज्या काही कोर्सेस करतो, जे काही शिक्षण घेतो, तिथे आपल्याला खरं तर जे काही टेक्स्टबुकिश काहीतरी पुस्तकातलं शिकवलं जातं, नॉट नेसेसरीली प्रॅक्टिकल गोष्टींमध्ये ते ॲप्लिकेबल असतं. आणि मग आपल्याला खूप इंटर्नशिपच्या अपॉर्च्युनिटीज दिसतात. हल्ली लिंक्डइनवरती सुद्धा काय किंवा इतर सगळ्या मीडियम्सवरती आपल्याला सतत इंटर्नशिपच्या अपॉर्च्युनिटीज दिसतात. काय अर्थाने या इंटर्नशिपचा तुमच्या करिअरच्या सुरुवातीला फायदा घेतला जाऊ शकतो? इंटर्नशिप ॲब्सल्युटली महत्त्वाची आहे. याचं कारण असं की आपण प्रॉम्प्ट इंजिनिअरिंगबद्दल बोलतो, आधी पण बोललो होतो. तर प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग सारखंच आहे की तुम्हाला मुळामध्ये टूल्स किंवा टूलिंग्स किंवा तुम्ही जे शिकलाय ते कसं वापरायचं आणि का वापरायचं आणि त्याचं पुढे काय करायचं, हा जो पार्ट आहे. इनफॅक्ट त्याला मी भूषण्स फॉर्म्युला असंच नाव दिलं आहे, 10-80-10. 10 याचा अर्थ योग्य प्रश्न विचारणे किंवा प्रॉम्प्ट. ओके. 80% जो भाग आहे तो AI करणार आहे. तो ग्रंट वर्क आहे, इट इज रेपिटेटिव्ह. ते रोबॉट करतील, AI करेल वगैरे. आता जे आलेले पर्याय आहेत त्याच्यातनं निवडता येणे हे शेवटचे 10% आहेत. तर द रिअल जॉब आणि सॅटिस्फॅक्शन ऑफ द जॉब विल रिमेन इन द फर्स्ट 10 अँड द लास्ट 10. वाव. 80% भाग आहे तो आपण AI अँड रोबॉट्सना आपण 5, 10, 15 वर्षामध्ये सोडून द्यायला हरकत नाही, कारण दॅट इज ग्रंट वर्क. एनिवे त्यातनं आपल्याला मजा येणार नाही आहे. पहिले 10 आणि इनफॅक्ट सायकॉलॉजीमध्ये इंटरेस्टिंग डेफिनेशन आता IQ इंटेलिजन्सची अशी झाली आहे की योग्य उत्तर देण्यापेक्षा योग्य प्रश्न विचारता येणे ही बुद्धिमत्तेचं व्यवच्छेदक लक्षण आहे, डिस्टिंक्ट फीचर. की तुम्ही इंटेलिजंट आहात हे कसं मला निर्णायकरित्या कळेल कन्क्लुसिव्हली, तर तुम्ही योग्य प्रश्न विचारताय का, विच इज सेम एज प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग. which is as good as what both of you are doing.
सो त्यामुळे इंटर्नशिप्स आणि हे सगळं एक्सपिरियन्शियल लर्निंग हा पार्ट अतिशय महत्त्वाचा आहे. देर इज नो टू वेज. नाही, कारण हे प्रश्न विचारण्याचं सुद्धा कारण नाही, कारण खूप लोक कॉलेज शाळेमधनं बाहेर पडली इंटर्नशिप्सला जातात. म्हणजे एकतर बऱ्याच कोर्सेस सोबत कंपल्सरी असतात इंटर्नशिप्सला ना, ते तरीही कॅज्युअल अप्रोच असतो बऱ्याच लोकांचा. म्हणजे आम्ही सुद्धा ऑर्गनायझेशन्सच्या आजूबाजूला बघतो, काही मित्र ऑर्गनायझेशन्स चालवतात, त्यांच्याकडे इंटर्न्स येतात. तर जो अप्रोच घेऊन मुलं इंटर्नशिप्सला जातात ना, असं वाटतं की तुमच्याकडे आता ही संधी आहे. तुम्ही एका कंपनीत जाताय जिथलं सगळंच्या सगळं वर्क कल्चर तुम्हाला एक्सपोज्ड आहे. तुम्ही कुणालाही रीच आउट करू शकता, काहीही पद्धतीची मदत मागू शकता, काहीही काम करू शकता. पण खूप कॅज्युअली घेतात लोक. म्हणजे ते सुट्टीसारखंच वाटतं, मी इंटर्नच आहे म्हणून मी हे करणार नाही किंवा हे माझं काम नाही. कारण मला खरं तर त्या मुद्द्याकडे आणायचं आहे. म्हणजे इंटर्नशिप्स महत्त्वाच्या आहेत, पण हा अप्रोच ज्या पद्धतीने इंटर्नशिप्सकडे पाहतायत, हाऊ डू यू सी दॅट? चूक त्यांची नाही आहे. मी पण तेच ओके. म्हणते. चूक त्यांची नाही, चूक दोघांची आहे. खूप वेळा कंपनीज चुकतात. ते काय म्हणतात, आपण 100 इंटर्न्स घेऊ, ओके, जाऊ ट्रक भरून इंटर्न घेऊन या, त्याच्यातलं 1-2 चांगला सापडला त्यांना नोकरी देऊ, बाकीच्यांना काढू. हे चुकीचा अप्रोच आहे. इंटर्न्सला माहिती आहे ह्या गोष्टीत, इंटर्नला माहिती आहे बाय आता 100 लोक आहेत, 2च सिलेक्ट करणारे, आता मी कसा काय तिकडे असणार आहे, मग मी कशाला एवढे कष्ट घेऊ. हा माइंडसेट जर बसला तर तुमचं अख्खं करिअर बर्बाद होतं. कारण आपल्याला माहिती, मी कितीही कष्ट केले तर मला तर काय फळ याचे मिळणार नाही, मी कशाला कष्ट करू. आणि हा चुकून इंटर्न्समध्ये होतो. मला एक इंटरेस्टिंग गोष्ट इंटर्नशिपबद्दलच ॲड करायची वाटते. आम्ही दोघांनी पण जेव्हा इंटर्नशिप केलं, लिटरली आमचं करिअर शेप झालं आहे जिथे आम्ही इंटर्नशिप केलं. मी माझ्या आधीच्या ऑर्गनायझेशनमध्ये जिथे इंटर्नशिप चालू केली तिथे मी एंड केलं रिसर्च हेड म्हणून. ओंकारनी जिथे इंटर्नशिप चालू केली तिथे त्यांनी एंड केलं कंटेंट हेड म्हणून. कारण की तिथे शिकायला मिळालं. मला असं वाटतं की अनफॉर्च्युनेटली मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो किंवा ओंकार जेव्हा कॉलेजमध्ये होतं तेव्हा आम्ही अगदी मास्टर्सला जाताना आम्हाला इंटर्नशिपच्या ऑपॉर्च्युनिटीज मिळाल्या. आत्ता खरं तर ज्युनियर लेवललाच इंटर्नशिपच्या ऑपॉर्च्युनिटीज मिळतात. आणि जे सर मगाशी म्हणाले की तुम्ही 11वी-12वीत असताना एक्सप्लोअर करा, काय आवडतं तुम्हाला, काय आवडतं हे एक्सप्लोअर करायला. मला वाटतं इंटर्नशिप इज अ ब्रिलियंट ऑपॉर्च्युनिटी. मला वाटतं की बाबा CA व्हायचं आहे तर मी CA सोबत, म्हणजे CAला सगळे आर्टिकलशिप करतात, तिथे कळून जातं तुम्हाला की बाबा मला जमणार आहे का. किंवा मी एखाद्या आर्किटेक्चर फर्ममध्ये जातो, मला इंटेरियर डिझाईन करायचं आहे, तिथे गेलं ते कळलं नाही आवडत आहे मला. हे वयाच्या 35व्या वर्षी लक्षात येण्यापेक्षा वयाच्या 19व्या-20व्या वर्षी आलेलं कधीही सोपं आहे. आणि ह्याच्यात अजून एक इम्पॉर्टंट मुद्दा आहे की इंटर्न्सला वाटतं की आम्ही तुमच्यासाठी जर काम करतोय तर ते पैसे, स्टायपंड हे सगळं दूर ठेवा, फक्त एक फोकस ठेवा, मी रोज काय शिकतो. जर एक दिवस पण असा गेला की काही नवीन शिकायला मिळालं नाही, कंप्लेंट करा की मी आज काही शिकलो नाही आहे. वाव. आणि जर तुम्हाला शिकायला मिळत नसेल तर ती कंपनी चुकीची आहे. ती कंपनी डझंट डिझर्व यू. व्हेरी गुड. इंटर्नशिपमध्ये एवढं महत्त्वाचं आहे की तुम्ही दररोज काहीतरी शिकताय. मला लीडर्सना हे सांगायचं आहे, आपण का इंटर्न्सना हायर करतोय. जर तुम्ही एम्प्लॉई ठेवू शकता तर तुम्ही का जाऊन हे फ्रेशर्स शोधताय. बिकॉज तुम्हाला वेगळा पर्स्पेक्टिव्ह हवा आहे, तुम्हाला एम्प्टी ब्रेन्स हवे ज्यांच्यावर काहीही इम्प्रेशन्स नाही आहेत. मग त्या लोकांशी बोलायला शिका ना. लीडर्सनी पण शिकायला पाहिजे. म्हणजे फक्त तुम्हाला आमचं कळत नाही असं म्हणून कसं चालेल. ही जे यंग मुलं आहेत किंवा यंग मुली आहेत त्यांच्यासाठी त्यांचं आयुष्य वेगळं आहे. त्यांना आपल्यासारखे प्रॉब्लेम नव्हते, त्यांना सर्वायवल इश्यूज नव्हते. तर त्यांना एंगेज ठेवण्यासाठी जर तुम्ही ॲक्च्युली एक पर्पज ड्रिव्हन आयडिया बिल्ड केली तर त्यांना समजावलं की अरे हे का करणं गरजेचं आहे, आणि ते थोडंसं त्यांच्यासाठी सोपं केलं तर जीव देऊन काम करतात ही मुलं. मग असं नाही आहे की इंटर्न्स वाईट आहेत किंवा कॅज्युअल आहेत. दे आर नॉट कन्व्हिन्स्ड. आणि इंटर्नशिपचा अजून एक फायदा काय आहे की आपण आता डिस्कस केलं की कधी कधी होतं की काय चूज करू का, डिफिकल्ट होतं. इंटर्नशिप इज अ वे टू डू दॅट. इट इज इन अ वे लर्निंग ना. कारण इंटर्नशिपमध्ये काय तुमचं इन्क्रीमेंट तर होत नाही, अप्रेझल तर होत नाही. आणि कोणी तुमच्या CVवर जर मल्टिपल जॉब स्विचेस बघितले तर म्हणतील अरे तू स्विच का करतोय. पण इंटर्नशिपला असं नाही बोलत कधी. 4 जागी इंटर्नशिप केली, अरे वा काय एक्सपिरियन्स आहे. युजली तो पर्स्पेक्टिव्ह असतो. जसं माझ्या लहान भावाचं एक्झाम्पल, त्याला माहिती नव्हतं काय करायचं आफ्टर ग्रॅज्युएशन. त्यांनी 3 जागी इंटर्नशिप केली. एक कॅफेमध्ये केली, एक ॲडव्हर्टायझिंग एजन्सीमध्ये केली आणि एक डिजिटल मार्केटिंग कोअर कंपनीमध्ये केली. त्याच्यानंतर त्याला कळलं की अच्छा मला इथे जास्ती मजा आली, मी एक्सप्लोअर करू शकतो इथे मोर. इंटर्नशिप इज मोर ऑफ लर्निंग दॅन
युअर जॉब किंवा तर ते डिग्रीचाच पार्ट असला पाहिजे युजली. आता आपण बोलताना आदिती एक खूप सुंदर मुद्दा मांडला, तो म्हणजे बोलायला शिका इंटर्न सोबत किंवा एम्प्लॉईज सोबत. तर कम्युनिकेशन हा एक खूप मोठं चॅलेंज बघायला मिळतं आणि स्पेसिफिकली ज्यावेळेस जेनझीज वर्कफोर्समध्ये यायला लागलेत आणि हे खूप ऐकतो ना, म्हणजे आम्ही पण आजूबाजूला सतत लोकांकडनं ऐकतो की कसे जेनझीज आर डिफिकल्ट टू वर्क विथ, त्यांच्यासोबत काम करणं शक्य होत नाही, त्यांचा ॲटिट्यूड खूप वेगळा असतो, त्यांची काम करण्याची पद्धत खूप वेगळी असते आणि मग हेही खूप कानावर पडतं की आम्ही आता जेनझीज हायर करत नाही, आपण इंटर्नशिप्स त्यांना देऊ पण काम देण्याच्या वेळेस आपण इतर कुणाला तरी देऊ, कारण ती मग त्यांच्या जसं आपण मगाशी म्हटलं फायर इन द बेली नाही आहे आणि मग त्यांना फक्त तेवढा वेळ घालवायचा आहे आणि नंतर बाहेर पडायचं आहे. तर हे कम्युनिकेशन म्हणजे आता हे जेनझीज बरोबरचा जो प्रॉब्लेम आहे हा प्रायमरी कम्युनिकेशनचा प्रॉब्लेम आहे. त्यांना जे वाटतंय त्या भाषेत जे बोलतायत ते आणि तुम्ही ज्या भाषेत बोलताय हे जमत नाही. तर एकतर जेनझीज सोबत किंवा ऑफिस कल्चरमध्ये सुद्धा हे कम्युनिकेट करताना काय गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे? मी एक खूप सिम्पल मॉडेल फॉलो करते जेव्हा कम्युनिकेशन कॉम्प्लिकेटेड गोष्टींमध्ये करायचं आहे. त्याला मी फॅक्ट्स मॉडेल असं म्हणते. ओके. एक तर तुम्ही फर्म असायला पाहिजे बोलताना. म्हणजे तुम्ही जर फर्म नसाल आणि तुम्ही अरे लेट्स फिगर इट आउट असेल तर समोरच्या व्यक्तीला कळतं. हे जेनझीसाठी पण ॲप्लिकेबल आहे, हे बाकी लोकांसाठी पण ॲप्लिकेबल आहे. ए स्टँड्स फॉर ऑथेंटिक, की तुम्हाला क्लिअरली माहीत असायला पाहिजे की व्हॉट डू आय स्टँड फॉर. समोरची व्यक्ती नाही सांगू शकत. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये बघूया किंवा मॅन्युप्युलेट करायचा प्रयत्न करता तेव्हा ते कळणार आहे. पण ते जर तुम्ही ऑथेंटिक असाल आणि तुम्ही ॲक्सेप्ट केलं वल्नरेबली की नाही जमत आहे आता, लेट्स फिगर आउट दिस टुगेदर, हे खूप जास्त काम करतं स्पेशली विथ जेनझी, बिकॉज त्यांना कळतंय ते आपण जेव्हा त्या वयात होतो तेव्हा आपण खूप असे इनोसंट होतो, त्यांना जास्त कळतं, एक्सपोजर जास्त आहे. तिसरा मुद्दा, बी काम अबाउट इट. सी स्टँड्स फॉर काम, की तोच मुद्दा जर आपण अग्रेसिव्हली मांडला, तोच मुद्दा आपण अथॉरिटेटिव्हली मांडला तर ते नाही जास्त वेळ टिकू शकत. टी इज टॅक्टिकल. कधी कधी आपण ऑनेस्टीला खूप जास्त महत्त्व देतो, पण एखादी व्यक्ती जेव्हा ऑनेस्ट, फॉर एक्झाम्पल आपल्याकडे कोणाची आई किंवा बाबा अचानक आजारी झाले आणि आपल्याला त्या व्यक्तीला सांगायचं, आपण नाही सांगत ना की अरे गेलेत, आपण त्याला सांगतो की सिरियस आहे, तू पटकन हॉस्पिटलला पोहोच. ही टॅक्ट आहे. तीच गोष्ट सांगण्याचे 50 प्रकार आहेत. पण जर तुम्ही ती मला अशी वाटते म्हणजे अशीच असायला पाहिजे असं केलं तर मग काही ग्रोथच नाही आहे, कम्युनिकेशनच नाही आहे. आणि एस स्टँड्स फॉर सोल्युशन ओरिएंटेड, की कुठल्याही गोष्टीमध्ये आपण बोलत असताना तू आणि मी एक टीम आहे, प्रॉब्लेम आपल्यासमोर आहे आणि आपण दोघं मिळून ते सोल्युशन शोधणार आहोत. हे खूप वेगळं आहे. वेन आय बिकम लाईक सोल्युशन गिव्हर, मग माझं काम आहे मी तुला सोल्युशन देणार, तू माझं फॉलो करायचं. ती अथॉरिटी फेल होते आहे, जी खूप चांगली गोष्ट आहे, पण आपल्याला समाज म्हणून त्याची सवय नाही आहे म्हणून आपल्याला त्रास होतोय. राईट? आपल्याला वाटतं की नाही अथॉरिटी माझी असायला पाहिजे, मग ती छान वाटते, पण ती अथॉरिटी आता नाही राहणार आहे. म्हणून आपण मिळून आपण जर सोल्युशन शोधलं, मग तुम्ही AI वापरा, कुठलीही टेक्निक वापरा, लोकांबरोबर काम करण्याची मजाच ही आहे की एकत्र आपण प्रश्नांची उत्तरं शोधताना जे आपल्याविषयी आपल्याला कळतं हे मजेशीर आहे. तो अनुभव जर आपण जेनझीला देऊ शकलो तर ते खूप आनंदाने काम करतात. मला आता आपण जे गोष्ट बोलतोय ना, आत्ता 2 गोष्टी, वर्क लाईफ बॅलन्स आणि जेनझी सोबत कसं डील करायचं, ह्याबरोबर एक सगळ्यात मोठा कीवर्ड पुढे येतो तो म्हणजे टॉक्झिक वर्क कल्चर. सतत ते बोललं जातं आणि आता हे बोललं जातं की हे सगळं बदलत जाणार आहे पुढे, हायब्रिड असेल, हे असेल, ते असेल, AI असेल. तर व्हॉट डू यू सी, म्हणजे तुम्हाला भविष्यात वर्क कल्चर कसं बनताना दिसतंय आणि भविष्यातलं चांगलं वर्क कल्चर काय असेल हे जर आपण डिस्कस करू शकलो तर मला वाटतं तेही कळणं गरजेचं आहे. कारण का जर आपण भविष्यातलं काम काय बघणार असू तर त्या कल्चरमध्ये मला जायचं आहे की नाही हे तरी ठरवायला लागेल मला. त्याबद्दल आपण काही बोलू शकलो तर मला असं वाटतं की पर्स्पेक्टिव्ह इंटरेस्टिंग येऊ शकतील त्याच्यावर. कारण आपण गेल्या काही वर्षापूर्वी ना म्हणजे वडील वगैरे त्यांच्या जनरेशनमध्ये MACBचं वर्क कल्चर चांगलं आहे का म्हणून नाही म्हणून तिथनं कोणी जॉब सोडायचं नाही किंवा एका कंपनीत जायचं कारण तिथलं वर्क कल्चर चांगलं, ही कॉन्सेप्टच नव्हती ना. आता ती कॉन्सेप्ट आहे आणि आपल्याला ती मॅटर करते. म्हणजे ज्यावेळेस मी एखाद्या कंपनीचा भाग आहे, मला मॅटर करतं की मला माझ्या फाउंडरपर्यंत, CEO पर्यंत पोचता येणार आहे का, तिथपर्यंत कम्युनिकेट करता येणार आहे का, मला माझ्या वाटलेल्या आयडियाज त्यांना शेअर करता येणार आहेत का. त्याच्यामुळे आपण गेल्या काही वर्षापूर्वी ही कॉन्सेप्ट डिस्कस नव्हतो करत, पण भविष्यात कदाचित ती खूप महत्त्वाची असणार आहे. तर काय असते वर्क कल्चर चांगलं? मला त्याच्या आधी टॉक्सिक वर्क कल्चर विषयी बोलायचं.
मला जेव्हा पण वाटतं की टॉक्सिक रिलेशनशिप, रेड फ्लॅग्स, वर्क कल्चरसाठी असो किंवा पर्सनल रिलेशनशिपसाठी असो, असं कोणी आहे का की जिथे टॉक्सिक नाहीच आहे? की एखाद्या वेळी उशीर झालेली गोष्ट आपल्याला वाटतं अरे हे काय हे मॅनेज नाही करत आहेत, मिसमॅनेज्ड ऑर्गनायझेशन. पण तेच जेव्हा आपण कोविडमध्ये होतो तेव्हा सेम प्रॉब्लेम आपण एक ऑर्गनायझेशनने प्रॉब्लेमच आहे आता काही उत्तरच नाही शोधूया उत्तर असं करून जेव्हा केलं तेव्हा तेच कल्चर टॉक्सिक नाही उरलं. तर त्यामुळे आपल्याला एक कॉन्टेक्स्ट पण असायला पाहिजे. कधी कधी आपल्या एक्सपेक्टेशन्स एवढ्या स्पेसिफिक होतात आणि थँक्स टू आपल्याला खूप जास्त ग्लोबल एक्सपोजर आहे. त्यामुळे आपल्याला वाटतं अरे गुगल असं करतं वर्क कल्चर म्हणजे आम्हाला पण तसंच पाहिजे. पण गुगल असं करू शकतं कारण त्यांचं रेव्हेन्यू स्ट्रीम्स आणि ते केवढे ऑप्शन्स आहेत. त्यामुळे प्रत्येक ऑर्गनायझेशनमध्ये असं गुगलसारखं किंवा तुमच्या ॲस्पिरेशनल ऑर्गनायझेशनसारखं नाही मिळणार वर्क कल्चर. आणि इथे माझा मुद्दा ग्रोथ वर्सेस फिक्स माइंडसेटचा येतो. जेव्हा आपला माइंडसेट फिक्स असतो आपल्याला वाटतं हे असंच झालं पाहिजे आणि ते तसं नाही झालं तर आपण त्याच्यावर फुल्ल्या मारायला लागतो आणि आपल्याला मनामध्ये एक विक्टिम स्टोरी बनते की आपल्याला वाटतं माझ्याच आयुष्यात असं होतं आहे, माझ्याच आयुष्यात असं का होतं आहे. आपण ते सो कॉल रडगाणं घेऊन जेव्हा ते चष्मे लावतो रडगाण्याचे तेव्हा सगळंच प्रॉब्लेमॅटिक वाटतं. मी असं नाही म्हणते कल्चर टॉक्सिक नाही आहे. आपण ॲक्च्युअल जेन्युअन टॉक्सिक कल्चरविषयी नंतर बोलू. पण मूलतः मला थोडा प्रॉब्लेम आला की मला लगेच कल्चरच टॉक्सिक वाटायला लागतं. हा आपल्या मानसिकतेचा प्रॉब्लेम आहे. जेव्हा फाउंडर्स करतात हे काम तेव्हा जेव्हा मी कंपनी रन करते मला जो प्रॉब्लेम आला तर ऑप्शन नाही आहे ना हे म्हणायचं की हा प्रॉब्लेम नसायलाच पाहिजे. मग आपण लगेच स्लीव्ज वर करून कामाला लागतो बिकॉज मानसिकता आहे की प्रॉब्लेम आहे माझा आहे मला सॉल्व्ह करावा लागेल. तेच जेव्हा आपण एम्प्लॉई बनतो तेव्हा आपली एन्टायटलमेंट किंवा आपली अपेक्षा एवढी स्ट्रॉंग होते की आपण फुल्ल्या मारायला लागतो. हे तर पहिल्यांदा बदलायला पाहिजे. ऑफकोर्स अब्युझिव्ह वर्क कल्चरचा काही भाग आहे, काही लोक कंट्रोलिंग आहेत, ते आहेच. पण ते खरोखर आहे का की मी ते मानून चालतो बिकॉज माझ्या मनासारखं नाही आहे, हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आणि बराचसा स्ट्रेस हा मला वाटणाऱ्या टॉक्सिक कल्चरने येतो, खऱ्या टॉक्सिक कल्चरमध्ये नसतो. आता टॉक्सिक आणि कल्चर ओके म्हणजे एकाच दोन शब्द विच आर ऑपोजिट्स. पण याचा सोल्युशन आहे आणि खूप सिम्पल सोल्युशन असतो. आणि मी सगळ्यांना सांगतो हे, वेदर तुम्ही स्टुडंट असणार, तुम्ही पेरेंट असणार, पालक असणार, कोणीही असेल, तुमच्याबरोबर तुमचं एक्सपेक्टेशन मॅन्युअल तुमच्या खिशात असलं पाहिजे. एक्सपेक्टेशन मॅन्युअल एवढं सोपं आहे की समजा माझी एक्सपेक्टेशन मॅन्युअल जर मी आलो तर मला ब्लॅक कॉफी पाहिजे, ही एक्सपेक्टेशन मांडणं चुकीचं नाही आहे. आता ही खूप छोटी गोष्ट आहे. पण मोठ्या लेवलला जर एक्सपेक्टेशन असेल की जर मी ट्रॅव्हल करतो आय विल ट्रॅव्हल ओनली बिझनेस क्लास और फर्स्ट क्लास, ही एक्सपेक्टेशन पण ठेवता येते. हे माझे एक्सपेक्टेशन आहे. मी जर माझं पुस्तक काढलं आणि मी सांगितलं हे माझे एक्सपेक्टेशन्स असतात, ह्याचा अर्थ नाही की तुम्हाला मानावंच लागतं की सगळे जे माझे एक्सपेक्टेशन मीट झाले पाहिजे. पण ॲटलिस्ट तुम्हाला माहिती असतं की माझे एक्सपेक्टेशन काय आहेत. मी एम्प्लॉईजला पण सांगतो की तुमच्याकडे एक्सपेक्टेशन ठेवा. फॉर एक्झाम्पल, देर इज अ वर्किंग मदर इन माय ऑफिस, सिंगल मॉम. तिने एक्सपेक्टेशन क्लिअरली मांडले, बघा माझी पोरगी शाळेत जाते, माझ्या घरी कोणी नाही आहे, तिची शाळेत 3 वाजता संपते, मी ऑफिसला 10 वाजता येईन, पण 3 वाजता मला निघावं लागेल कारण माझी मुलगी घरी आहे, एकटी आहे, मी घरी जाऊन घरून काम करणार. हे एक्सपेक्टेशन तिने ठेवलं, मांडलं. हे माझ्यावर डिपेंडेंट आहे ॲज अ कंपनी, जर ते मला पटतं की नाही पटत. जर माझं एक्सपेक्टेशन असेल की एम्प्लॉईज हॅव टू वर्क फ्रॉम 9 to 5, तर मी ते एक्सपेक्टेशन ठेवीन. माय एक्सपेक्टेशन इज 9 to 5. आता जर हे एक्सपेक्टेशन मॅच एकदम मॅन्डेटरी आहे की झालंच पाहिजे, ती जॉईनच नाही करणार किंवा सोडणार. पण ती खुशी सोडणार की नॉट बिकॉज टॉक्सिक एन्व्हायरमेंट, माझा बॉस म्हणतो 8 तास ऑफिसमध्येच काम करा, कारण एक्सपेक्टेशन नव्हते. जर तुम्ही एक्सपेक्टेशन नीट सेट केले तर सगळं होतं. अप्रेझल, इन्क्रीमेंट ह्या बाबतीत पण आम्ही फक्त हे डिस्कस करतो तुमचं एक्सपेक्टेशन काय आहे. आणि तुम्ही तुमचं एक्सपेक्टेशन्स क्लिअर असतील तर लोकांना असं नाही की ते सॉल्व्ह करतील, पण त्यांना ॲटलीस्ट माहिती असतं. म्हणजे इन्क्रीमेंट मिळताना जर तुम्ही खुश नाही आहे इन्क्रीमेंटसाठी, तुम्ही म्हणू शकता की माझं एक्सपेक्टेशन होतं की एवढं पर्सेंटेज पाहिजे होतं. तुमचा मॅनेजर म्हणेल मला नाही जमणार आहे, पण मी ऐकलं, ते पण खूप मोठी गोष्ट आहे. दिलं नाही वेगळी गोष्ट आहे.
आता माय क्रेझिएस्ट एक्सपेक्टेशन दॅट आय कीप विथ एव्हरी वन आय वर्क विथ, मी शिव्या घालतो काम करताना, मी मोटिवेटेड असतो, त्या कामात असतो, घालतो शिव्या. आणि मी काय म्हणतो की जोपर्यंत मी असा पकडून तुला हाताने घेऊन शिव्या घालतोय, दिस इज मी बिंग फ्रेंडली, यू आर सेफ. कारण मी मजेत म्हणतो. द डे मी एकदम फॉर्मली, कामली, प्रोफेशनली तुझ्याशी बोलीन, म्हणजे तू माझ्या रेडारवर आलायस. हे कारण इफ आय हॅव नो मोर इंटरेस्ट, मला ती व्यक्ती जर नको आहे, त्याच्याबरोबर कामच करायचं नाही, मला मजा नाही येणार. म्हणून बी केअरफुल. ही एक्सपेक्टेशन मी आय कीप विथ एनी वन आय एम वर्किंग विथ, वेदर इट इज समबडी यूज फ्रेश आउट ऑफ कॉलेज ऑर एनी वन एल्स. की आणि जर तुम्हाला नाही आवडत आहे, असे पण झाले की एक मुलगी होती, ती म्हटलं गौतम माझ्यासमोर शिव्या नाही घालायच्यात. ओके डन, एक्सपेक्टेशन कळलं. आणि कधी झालं मी शिव्या घातल्या आणि ती म्हटलं सॉरी, आय एम सॉरी, शी इज ओके अँड आय ट्राय इट. पण हे एक्सपेक्टेशन जेव्हा मॅच होतात तेव्हा टॉक्सिक कल्चर हा कन्सेप्टच निघून जातो, मग फक्त कल्चर राहतो. आणि लोक असं म्हणतात आमच्या कंपनीत पॉलिटिक्स खूप आहे. थँक्यू. मी आता तिकडेच येणार होतो खरं तर. 3 लहान मुलांना असं समोर ठेवलं आणि त्यांच्यासमोर एक खेळणं ठेवलं की लहान मुलं पण पॉलिटिकल होतात. हो, करेक्ट. हो की नाही? मला हे खेळणं का पाहिजे, मग मी आधी का घ्यायला पाहिजे? तर तुम्ही एवढे मोठे जॉब, एवढ्या मोठ्या ऑपॉर्च्युनिटीज जेव्हा लोकांसमोर ठेवतात, तर पॉलिटिकल होणं हे स्वाभाविक आहे, ह्युमन नेचर, नॅचरल आहे. नॅचरल आहे. मग ऑर्गनायझेशन म्हणजे पॉलिटिक्समध्ये खूप आहे, हे होणारच आहे. हे जर तुम्ही समजू नाही शकलात तर कामच नाही करू शकत. मुद्दा आहे की हे करत असताना मी काय करू शकते, हे या प्रॉब्लेममध्ये मला काय ग्रो करायचं. आणि समजा कधी कधी खूपच पॉलिटिकल आहे, मला पटत नाही आहे, माझ्या एक्सपेक्टेशनना बसत नाही आहे, मग तो जॉब सोडून जॉब शोधणं माझी जबाबदारी, लोकांची नाही आहे. आपल्याला आनंदी ठेवणं ही लोकांची जबाबदारी नसते. हे आपल्याला बऱ्याचदा कळत नाही. सर तुमच्याकडे बऱ्याचदा जेव्हा करिअर काउन्सिलिंगला लोक येत असेल तेव्हा हे एक्सपेक्टेशन सांगतात का की म्हणजे टॉक्झिक वर्क कल्चर किंवा पॉलिटिक्स आहे ऑफिसमध्ये म्हणून मला जॉब, सो तेव्हा तुम्ही त्यांना काय सांगता आणि त्यांनी काय करणं एक्सपेक्टेड असतं त्या काळात? योग, प्राणायाम आणि मेडिटेशन हे आम्ही आता सेंट्रल थीम म्हणून सांगतो. आणि हे करून आपल्याला कोणालाही हिमालयात जायचं नाही आहे. आपल्याला काही ऋषीमुनी तपस्वी बनण्यासाठी आम्ही हे सांगत नाही. परंतु अगेन प्रश्नाकडे प्रश्न म्हणून न पाहता हाऊ टू टर्न दॅट इन टू अ सोल्युशन, आणि बिईंग पार्ट ऑफ द सोल्युशन. यासाठी मन स्थिर असणे, सम्यक भाव, इक्वानिमिटी ही कशाने येईल तर ती फक्त याने येईल. आणि हे कुठल्याही प्रकारचं आध्यात्मिक वाक्य मी बोलत नाही आहे. आत्ता 2024च्या ऑक्टोबरच्या नेचर म्हणजे सायन्समधलं टॉप जर्नल, त्याला चॅलेंज नाही, त्याच्यामध्ये त्यांनी दाखवून दिलेलं आहे की योग, प्राणायाम, मेडिटेशन केल्याने एपिजेनेटिक्सवर फरक पडतो. आणि त्यामुळे टॉक्सिसिटी आहे ठीक आहे, नॉन टॉक्सिसिटी आहे तरीसुद्धा ठीक आहे. तुम्ही सायकोलॉजिकली अभ्यास करा, तुम्हाला खरंच काय आवडतं आहे, तुम्हाला काय करायला आवडेल, काय जमेल, पचेल, रुचेल, मानवेल, भावेल, काही म्हणा त्याला, ते आणि इक्वानिमिटी ऑफ माइंड हे जर कंबाईन केलं तर मला नाही वाटत की तुम्हाला कधी दुःखी व्हाल तुम्ही नोकरीमध्ये. सो दिस इज व्हॉट वी टेल. आणि हे आबालवृद्धांना आम्ही सांगतो. हे वर्ष 13 आम्ही ही टेस्ट करतो. करिअर काउन्सिलिंग हे काय म्हणजे सर्वच फेजमध्ये नोकरी बदलायची आहे, नोकरी मिळवायची आहे, शिक्षण करायचं आहे, आर्ट, सायन्स, कॉमर्सपासून ते पुढचं सगळं. तर त्याच्यामध्ये आम्ही ह्या 2 प्रिन्सिपल्स वापरतो. एक योग, प्राणायाम, मेडिटेशन आणि दुसरं सायंटिफिक ॲनालिसिस ऑफ हू यू आर. एक गोष्ट पण आम्ही ऑफिसमध्ये खूप स्ट्रिक्टली पाळत नाही, पण खूप रेकमेंड करतो. फिजिकल ॲक्टिव्हिटी, गो टू अ जिम, प्ले अ स्पोर्ट. कुठलंही 1 तास दिवसाचं काढून तुम्ही लुक ॲट युअर हेल्थ अँड फिजिकल वेलबिंग. अँड इट इज नॉट ते ह्याच्यासाठी नाही आहे की तुम्ही स्ट्रॉंग बनणार आणि यू विल प्ले सम स्पोर्ट. कारण 1-2 तास आहे, तुम्ही कम्प्लिटली डिफोकस्ड असता, तुम्ही कामाबद्दल विचार करू शकत नाही. तुम्ही जर फुटबॉल खेळताय, तुम्हाला ऑप्शनच नाही आहे कामाबद्दल विचार करायचा, ती डेडलाईन, तो प्रॉब्लेम. आणि ते एक तास तुमच्या ब्रेनला ब्रेक मिळतं. त्याच्यामुळे खूप इट्स लाईक मेडिटेशन फॉर द ब्रेन. करेक्ट. आणि त्याच्यामुळे खूप फरक पडतोय. मी स्वतः पाळतो हे, इट हेल्प्स मी आउट अ लॉट. आणि त्याच्याने खूप फरक पडलाय मला पण. म्हणजे इथे पण लाईक एक एक्झाम्पल द्यायला लिंक्डइनला आम्ही एक इंटरनल एक सॉफ्टवेअर डेव्हलप केलं आहे जिकडे इट इज व्हॉलंटरी, म्हणजे तुम्हाला पार्टिसिपेट करायचं नाही करायचं आहे. त्याच्यात वन ऑफ द पॅरामीटर्स इज की जर तुम्ही रोजचे 10,000 स्टेप्स केल्या तर तुम्हाला इंटरनल सिस्टमवर काही पॉईंट्स मिळतात आणि ते पॉईंट्स यूज करून तुम्ही काही प्रॉडक्ट्स घेऊ शकतात विच इज ऑन आवर पोर्टल.
तर ते एक इन्सेंटिव्स पण मोठ्या कंपनीज करतात. दुसरं पॉईंट हे झालं की ॲज सर मेन्शन की क्लिअर एक्सपेक्टेशन इम्पॉर्टंट आहे ठेवायला. एक्सपेक्टेशन अँड कम्युनिकेशन. फॉर एक्झाम्पल आता जर कुठली कंपनी मला हायर करते, त्यांनी म्हटलं, आपण विचारतो वर्किंग आवर्स काय आहे. हो. त्याचं मिनिंग काय की तुम्हाला 9 to 5 राहायचंच आहे. माझं क्वेश्चन टू देम इज की तुम्ही मला 9 to 5 राहायला हायर करताय की काही टास्क करायला हायर करताय. जर मला टास्क करायला हायर करताय तर मला सांगा काय एक्सपेक्टेड आहे. मग मी कुठेही असेल, मी US ला ट्रिप करतोय, मी गोव्याला आहे किंवा मी माझ्या घरी आहे, जर मी तुम्हाला तो टास्क करून देतोय देन इट डझंट मॅटर की 9 to 5 बसतोय की 9 to 3 बसतोय. डिलिव्हरेबल्स तर ते एक इम्पॉर्टंट आहे. जसं जेनझी एम्प्लॉईज आपण बोलत होतो, आमच्या इथे तेच आहे. इट इज नॉट इम्पॉर्टंट की तुम्ही ऑफिसमध्ये या, ॲज लॉंग एज तुम्ही हे काम करताय ना आणि डेडलाईन देताय, तुम्ही कुठनंही काम करा चालेल, बट ते डिलिव्हरी बरोबर द्या वेळेवर. आणि ऑन अ लाईटर नोट, एक कंपनी आम्ही नाव नाही घेणार, पण मुंबईत एक इन्फ्लुएन्सर मार्केटिंग एजन्सी आहे, तर त्यांची मेन हायरिंग लाईक 80% ऑफ द एम्प्लॉईज जेनझी आहेत. आता त्यांनी काय काढलंय, पर्क्स द्यायला, कसं त्यांना अट्रॅक्ट करायला टू द कंपनी. तुमचा पहिला टॅटू इज ऑन द कंपनी, पहिला टॅटू. वाव. एव्हरी 6 months ते तुम्हाला जारा किंवा तुम्ही सगळे मिळून एक स्टोअर चूज करा. एव्हरी 6 months तुम्हाला 10,000 रुपये मिळतील, आपण सगळे शॉपिंग करायला जाऊ. ते एक झालं. तर असे त्यांनी टॅक्टिक्स स्टार्ट केले वेअर पीपल आर रिटेन्ड, स्पेशली जेनझीज, आणि दॅट्स देअर वे ऑफ वर्किंग. अगेन त्यांना सॅटर्डे वर्किंग असतं, पण मंडे ऑफ असतो, कारण की मंडे मॉर्निंग्स, मंडे ब्लूज, तर मंडे ऑफ, सॅटर्डे वर्किंग. इंटरेस्टिंग. बापरे. Newer ways to पण do हे that. किती वेगळं आहे ना. म्हणजे तुम्ही एखाद्या कंपनीला, म्हणजे आपण आधी, म्हणजे हे फ्युचर ऑफ जॉब्स आणि फ्युचर ऑफ वर्क बद्दल आपण ज्यावेळेस हे बोलतोय, त्यावेळेस हे मॉडेल बघणं सुद्धा किती इंटरेस्टिंग आहे. कारण आपण कुठलीही नोकरी घेताना आधी मला त्यातनं इनफ पैसे मिळणार आहेत का, आणि पैसे नाही तर मला जे आवडतं ते काम करायला मिळणार आहे का, ह्याच्या पलीकडे जाऊन हे पर्क्स बघून सुद्धा लोक हल्ली नोकऱ्या घेतात, कारण त्यांच्या बेसिक नेसेसिटीज पूर्ण आहेत आणि त्यांच्या फायर इन द बेली नाही आहे. तर हे किती वेगळ्या पद्धतीच्या कामाकडे आपण आत्ताच ऑलरेडी वळलेलो आहोत. यात आणखीन अजून एक इंटरेस्टिंग रिटेन्शन स्ट्रॅटेजी सांगतो. हे मी ॲक्च्युली बघितलं. IIM अहमदाबादमध्ये एक डायमंड मर्चंटला बोलवलं होतं. डायमंड मर्चंट तो तिकडचा आला, बसला तिकडे, आणि तो डायरेक्ट म्हटलं, तुम सब MBA लोग, तुम लोग रिपोर्ट एक्सेल शीट ये सब निकालो, मेरे कंपनी में 1200 लोग हैं, 1200 लोक आहेत, ॲट्रिशन मी बोटांवर मोजू शकतो. म्हटलं असं कसं होईल. म्हटलं मी प्रत्येक जे एम्प्लॉई जॉईन करतात त्यांच्या आईवडिलांना दरवर्षी यात्राला पाठवतो, आणि त्या मुलाला किंवा मुलीला जेव्हा सोडायचं असेल ते आई वडील त्याला सोडू देत नाही, कारण आमची यात्रा जाईल. आणि लोक हसायला लागले पहिले, आणि तो मग म्हटलं की हा जर तुम्ही ॲनालिसिस केला की तुम्हाला कंपनीमध्ये काय रिटेन्शन स्ट्रॅटेजी पाहिजे, हे जर तुम्ही जाणीव काढली, इट इज नेव्हर अबाउट द एम्प्लॉई, इट्स अबाउट द एम्प्लॉईज डिपेंडंट्स. इंदिरा नोईने केलं हे. ती प्रत्येक न्यू जॉईनीच्या घरच्यांना हँड रिटन लेटर पाठवायची. त्यामुळे त्यांच्या आईला वडिलांना बाय फर्स्ट नेम, आणि ते असं कल्चर झालं की जरा ह्यांनी जॉब सोडायचं म्हटलं की आई वडीलच कंप्लेंट करायला लागले. म्हणजे अक्रॉस आपण आता एनिवे फॅमिलीज आणि याच्या सगळ्याबद्दल बोलायला लागलोय, तर आत्ताचा सगळ्यात पॉप्युलर कामाच्या बाबतीतला कीवर्ड म्हणजे वर्क लाईफ बॅलन्स. कारण मग आता जसे आपल्या कामाकडनंच्या एक्सपेक्टेशन्स बदलल्यात, अपेक्षा बदलल्यात, तशा त्या कामासंदर्भातल्या पण खूप वेगळ्या अपेक्षा आता तयार होत आहेत. आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाची कुरकुर कंप्लेंट आपण परत परत ऐकतो ते म्हणजे सतत आपण सगळेजण घरी काम घेऊन येतो. आता ते काही तो काळच राहिलेला नाही आहे की मी ऑफिस सोडलं आणि लॅपटॉप बंद केला किंवा काय ऑफिसला कुलूप मारला तर घरी गेलो आणि संपलं, असं नाही होत. एक फोन कॉल असतो, एखादी मीटिंग जॉईन करायची असते, सतत ऑफिसचा इंटरफेरन्स तुमच्या पर्सनल आयुष्यात होतो. आणि आपण बऱ्याच लोकांनी कोविडच्या काळात घरून कामं केलेली आहे, त्याच्यामुळे घरून कामं करता येतात हे आपण स्वतः करून बघितलंय आणि आपल्या एम्प्लॉयर्सना जाणवून पण दिलंय की आपण घरून काम करू शकतो. त्याच्यामुळे त्यांच्याही आपण घरी काम करण्याच्या अपेक्षा आहेत. तुमचा सगळ्यांचा वर्क लाईफ बॅलन्सकडे बघण्याचा काय दृष्टिकोन आहे? सरांपासून सुरुवात करूया. काय नाही, वर्क लाईफ बॅलन्स एकतर मी हे सांगेन की मी गेली 27 वर्ष घरनंच काम केलं आहे. आय नेव्हर वेंट टू ऑफिस. IBMमध्ये असताना इथे अमेरिकेत कुठेही कधीही ऑफिसला म्हणून गेलो नाही. तर वर्क लाईफ बॅलन्स हा ॲक्च्युली इट इज इन द माइंड.
ते तुम्ही परत 45, 70, 90 तास वगैरे हे काय, दिस इज डिपेंडंट ऑन द रोल, डिपेंडंट ऑन व्हॉट यू एन्जॉय. आणि वर्क लाईफ बॅलन्स ॲज लॉंग ॲज वन इज नॉट ॲट द एक्सपेन्स ऑफ द अदर, इट इज फाईन. काही वेळेला तुम्हाला, आता मी जेव्हा स्टार्टअपमध्ये कॅलिफोर्नियामध्ये होतो तेव्हा मी सगळ्यांच्यासाठी पिझ्झा घेऊन आलेलो आहे, चहा घेऊन आलेलो आहे, चहा केलेला आहे, लोकांना दिलेला आहे. आणि ॲट द सेम टाईम आम्ही जेव्हा विकत घेतले गेलो जनरल इलेक्ट्रिक, ते त्यांच्या CEO समोर पण बसलेले त्या डिव्हिजनच्या. सो यू वेअर मेनी हॅट्स. आता ह्याच्यात तक्रार करण्यापेक्षा आणि त्या प्रकारामध्ये काही वेळेला घरी 2-2 दिवस जाता आलं नाही आहे आणि काही वेळेला आरामात घरनं काम करता आलेलं आहे, अशी जेव्हा ते स्टेज आली तेव्हा वर्क लाईफ बॅलन्स हा खूप रिलेटिव्ह टर्म आहे. आणि काही लोकांच्यासाठी वर्क इटसेल्फ इज लाईफ, त्यांना आपण वर्क लाईफ बॅलन्स काय सांगणार. आणि काही लोक, जसं ती आधी म्हटली मागच्या भागामध्ये, की 2 तास मी हे काम करीन पण उरलेला 2 तास मी काहीतरी वेगळं काम करेन. ते मल्टी पोटेन्शियलायटी जी टर्म आहे त्याच्यामध्ये, की मला अनेक इंटरेस्ट आहेत, ॲज लॉंग ॲज मला हे करता येत आहे तोपर्यंत मला काम करण्यामध्ये काही त्रास नाही आहे. तर त्यामुळे ते कॉन्टेक्स्च्युअल आहे. कुठलीही गोष्ट ही संदर्भासहितच आपल्याला बघायला पाहिजे. आणि संदर्भ जर तुम्हाला नीट असेल, की मला हे काम करतोय मी आणि किती वेळ करतोय आणि त्याचं ज्याला म्हणू आपण ऑपॉर्च्युनिटी कॉस्ट काय, की हे नाही केलं तर मला काय मिळू शकेल आणि ते मला हवं आहे का, ह्याचं प्रत्येकाचं वेगळं उत्तर आहे. ते कालसापेक्ष आहे, स्थलसापेक्ष आहे. त्यामुळे ह्याच्यावर असं काही ठराविक उत्तर मला नाही वाटत की आहे. वर्क लाईफ बॅलन्स म्हणजे 8 तास 12 तास 16 असं नाही करता येणार आपल्याला. आणि हे सगळंच कॉन्टेक्स्च्युअल आहे आणि पुढच्या AIच्या काळामध्ये हे सगळं तसंच होत राहील. कालसापेक्ष किंवा इन जनरल सापेक्ष तुम्ही कोणत्या चष्म्यातनं ते बघताय त्याच्यावर आहे. म्हणजे मी बरेच वेळा हे उदाहरण देतो, की समजा आईनी एखाद्या मुलाला सांगितलं की रेड लेबल घेऊन ये, तर तो मुलगा चहा घेऊन येईल. वडिलांनी सांगितलं तर काहीतरी वेगळं घेऊन येईल. आज नेमका शुक्रवार पण आहे. तर तुम्ही शब्द तोच वापरताय पण कॉन्टेक्स्ट काय आहे याच्यावर आहे. त्यामुळे वर्क लाईफ बॅलन्स हे कॉन्टेक्स्च्युअल टर्म आहे असं माझं मत आहे. एक फ्रेंच फिलॉसॉफर आहे एलन दी बोटॉन, त्याचं असं म्हणणं आहे की देर इज नथिंग कॉल्ड वर्क लाईफ बॅलन्स, कारण एनिथिंग दॅट इज वर्थ फायटिंग फॉर विल इम्बॅलन्स युअर लाईफ. म्हणजे कुठलीही गोष्ट जी मॅटर करते ते जर आपल्याला करायचंच असेल तर त्याने तात्पुरता म्हणा थोडासा काळासाठी इम्बॅलन्स येणार आहे. मग तो आपण पुन्हा रिझ्यूम करू शकतो बॅलन्स. पण सातत्याने बॅलन्समध्ये राहणं ही खूप अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन आहे. आपण नाहीच राहू शकतो. हो, कसं राहायचं बॅलन्समध्ये? कारण एखादी गोष्ट नवीन केली की एक्सपेरिमेंट केला की तुम्ही पडू शकता, मग थोडी भीती वाटणार, पण मग तुम्ही परत येता. पण हे बॅलन्समध्येच राहायचं. मला असं वाटतं की थोडीशी कोचेसनी आणि आमच्यासारख्या लोकांनी जबरदस्ती केलेली क्रिएट केलेली कॉन्सेप्ट पण आहे. कारण जेणेकरून सिरियसली मला नेहमी वाटतं की का बॅलन्सविषयी आपण सातत्याने बोलत राहतो, कारण ते अनअचिवेबल टास्क आहे. जर आपण लोकांना शिकवलं की इम्बॅलन्स झाल्यावर कसं परत यायचं तर सोपं आहे ना, मग आपण ते शिकूया असं मला वाटतं. मागच्या भागात आपण फोकसवर आता अनफोकसवरती आलो. आता बॅलन्सवर अनबॅलन्स. दुसरा मुद्दा हा आहे की वेळ कसा घालवतो आपण त्याच्यापेक्षाही जास्त एनर्जी आपली किती इन्व्हॉल्व्ह आहे किंवा किती इंटेन्सली इन्व्हॉल्व्ह आहे हे खूप महत्त्वाचं असतं. आणि त्याचं काही पॅरामीटर नसल्यामुळे त्याच्याविषयी कोणी बोलत नाही. की एखादी गोष्ट करताना मी खूप वर्षांपूर्वी एका मंदिरात गेलेले आणि तिकडे एक आजी भेटल्या. त्यांच्या आयुष्यातली 25 वर्ष त्या एकाच मंदिरात येऊन फक्त त्या फुलांची अरेंजमेंट करायच्या. आणि मी त्यांच्याकडे बघत राहिले कारण त्या एवढ्या मग्न होत्या की अशी खूप मोठ्या परफेक्ट ऑफिसमध्ये बसलेली लोक पण एवढी मग्न नसतात. तेवढ्या त्या फक्त फुलं लावण्यात जी त्यांनी ऑलरेडी एवढी वर्ष लावली आहे त्या मग्न होत्या. मग त्या मग्नतेला किंवा त्या इंटेन्स इन्व्हॉल्वमेंटला काय पर्याय आहे? मग तुम्हीच सांगू शकता की तुम्ही इंटेन्सली इन्व्हॉल्व आहात की नाही. जर इंटेन्स इन्व्हॉल्व असाल तर तासनतास केलेलं कामसुद्धा आपल्याला स्ट्रेस देत नाही. जर नसाल तर एखादा पाण्याचा ग्लास जरी उचलून ठेवला तरी असं केवढं काही केलं असं आपल्याला वाटतं. कारण एक सायकायट्रिस्ट आहे मिहाई चिक्सेनमिहाई, त्याने फ्लो नावाची एक कॉन्सेप्ट केली. आणि तो म्हणाला की त्याने ॲथलीट्सना स्टडी केलं, रिसर्चर्सना स्टडी केलं की जेवायला विसरतात, काळाचं भान राहत नाही, आपलं कामच करतायत तासनतास, कसं काय जमतंय आणि आपल्याला नाही जमत आहे ते. आणि ते करताना अत्युच्च लेवलचे रिझल्ट्स पण येत आहेत. म्हणजे असं नाही की फक्त काम करतात. मग त्यांना कळलं की अरे 1 मिनिट, हे सगळं करत असताना ते एवढे मग्न असतात, एवढे इंटेन्सली इन्व्हॉल्व असतात की त्याच्यात कामाचं फिजिकल, इमोशनल, मेंटल स्ट्रेस होत नाही.
मग आपण त्या लेवलला कसं जायचं ह्याच्यात ध्यान मदत करतं, ह्याच्यात वेगवेगळे मेंटल मॉड्यूल्स मदत करतात. पण ते जर केलं तर कामात वर्क लाईफ बॅलन्स अशी डेफिनेशन आपल्याला करायची गरज नाही वाटणार. सॉरी, पण मला तिकडे एक फक्त असं म्हणजे काउंटर आहे खरं तर या तू आत्ता जे बोललीस गो त्याच्यावर. फॉर इट. येस, कारण मला हे खूप पटतं की आपण जे काम करतो आणि आपण त्याला वाहून घेतलेलं असेल, आपण पॅशनने ते करत असू, तर आपण काय वेळ विसरून जातो, या सगळ्या गोष्टी विसरून जातो. पण अनफॉर्च्युनेटली मला नाही वाटत 100% लोक त्यांचं काम पॅशन आहे किंवा ते आवडतं म्हणून करतात. मला वाटतं आपल्यातले अर्ध्यापेक्षा जास्त लोक पैशांसाठी प्रायमरीली, कारण त्यांचं ते उदरनिर्वाहाचं साधन आहे. मी माझं काम तेव्हाच करायला जातो, मला नोकरी तेव्हा हवी असते कारण मला काहीतरी आता माझ्या घरात आग लागली आहे, माझ्याकडे रोजचं उदरनिर्वाहाचे पैसे हवेत मला, हा माझा प्रायमरी गोल आहे आणि त्याच्यासाठी मी नोकरी करतो. आणि मग हे कॉन्सेप्ट मला खूप आवडते की ज्यावेळेस आपण काय काम करतोय ते आवडतंय, आपण वेळ विसरून जाणार ते स्वाभाविक आहे. मग आपण लहान मुलांसोबत खेळताना तसं होतं, एखादा बागेत फिरायला गेल्यानंतर तसं होतं, एखादं काम आवडतीचं काम करत असताना सुद्धा ते होतं. पण अनफॉर्च्युनेटली प्रत्येक वेळेस ती सिच्युएशन नसते आणि मग ते कामाचं दडपण वाटायला लागतं. मग त्यावेळेस आपल्याला त्या बाउंड्रीज ड्रॉ करता येत नाही. आणि मग कारण हे आपण परत परत वर्क लाईफ बॅलन्सबद्दल सुद्धा बोलतोय, कारण खूप तशी लोक आहेतच ना, एक्झिस्ट करतायत आत्ता जगामध्ये, ज्यांना ते घरी काम आणल्यामुळे त्यांना त्यांच्या कुटुंबासोबत वेळ घालवता येत नाहीये, त्यांना ते डिफरन्शिएटच करता येत नाहीये. आणि अनफॉर्च्युनेटली त्यांचे एम्प्लॉयर्स त्यांच्याकडनं ही अपेक्षा करतात की हे तू केलं पाहिजे बाबा. आता हा तोही मुद्दा आहे की तुम्हाला तुमच्या एम्प्लॉयरला कम्युनिकेट करता येतं की नाही, पण हाच खरं तर काउंटर आहे की सगळेजण त्या पॅशनसाठी अनफॉर्च्युनेटली काम करू शकत नाही. त्यांचा प्रायमरी मोटिव्ह हा पैसा असतो बऱ्याचदा, आणि मग त्यावेळेस मग हा वर्क लाईफ बॅलन्स अजून मोठा वाटायला लागतो. आता एक माझा काउंटर ह्यावर असा Yes, आहे yes. की पहिली गोष्ट आपल्याला बऱ्याचदा वाटतं की जर मला इन्व्हॉल्व इंटेन्सली व्हायचं असेल तर मला पॅशन असायला पाहिजे. जरुरी नाही आहे. एखादी गोष्ट करताना आपल्याला जर डीप वर्क, हे कॅल न्यूपोर्टचं एक कॉन्सेप्ट आहे की कुठलंही काम डीप वर्क म्हणजे खूप डीप लेवलला डिस्ट्रॅक्ट न होता, आता मी आत्तापासून इथून इथपर्यंत हेच काम करणार आहे आणि पूर्ण फोकसने पूर्ण इन्व्हॉल्वमेंटने करणार आहे, ही चॉईस कुठल्याही कामात असू शकते. मग ती भाजी कापताना पण असू शकते, ती कॉन्व्हर्सेशनमध्ये असू शकते. मी मुंबईची असल्यामुळे मुंबईच्या रेल्वेमधला जो प्रवास असतो 1.5 तासाचा, जेव्हा लोकांना कळलं की तो प्रवास अवॉइड नाही करू शकत, तेव्हा त्या प्रवासात लोक गाणी गायला लागली, अंताक्षरी खेळायला लागली, भजनांची मंडळी सुरू झाली. म्हणजे प्रवास नाही बदलू शकत ना, कारण उदरनिर्वाहाचं साधन आहे. बरोबर. मग तो कसा करायचा ह्याचा चॉईस तर आहे, पण हा चॉईस ही मानसिकता आहे आणि ही कंपल्सरी बिहेवियरचा प्रॉब्लेम नाही आहे. हा जेव्हा आपल्याला कळतं की हे करायचंच आहे, आणि हे ॲक्च्युली थोडंसं तुझे म्हणाले ते खूप सुंदर कॉन्सेप्ट तुझे म्हणतोय ते खरं बऱ्याच लोकांसाठी रिलेटेबल आहे. विक्टर फ्रँकल नावाचे खूप मोठे जगप्रसिद्ध सायकायट्रिस्ट होते. त्यांनी मॅन सर्च फॉर ऑफ मिनिंग असं नावाचं पुस्तक लिहिलं, आणि ते हॉलोकॉस्ट सर्वायव्हर म्हणजे जे ज्यूजना जर्मनीमध्ये आणि ते पोलंडमध्ये सगळ्यात डिफिकल्ट त्या कॅम्पमध्ये होते. आणि सायकायट्रिस्ट असल्यामुळे त्यांना नेहमी वाटायचं की अरे ही लोक आनंदी कशी राहत आहेत, तर उद्या मरू शकतील, काहीही होऊ शकतं, एवढी अनसर्टन्टी आहे. पण माणसाचं मन आहे, त्यांनी सांगितलं की जेव्हा तुम्हाला कळतं की हे गोष्ट होणारच आहे, मन आनंद शोधायला लागतं. पण आपल्याला ह्याची सवय नाही आहे आणि आपल्याला सांगितलं जातं की नाही काम म्हणजे स्ट्रेस. आपण कुठेतरी ही स्टोरी जी मी मगाशी म्हणत होते की एक स्टोरी बसवली आहे मनामध्ये आणि त्या स्टोरीमुळे आपण त्याला काउंटर करत राहतो. पण मनाची जी मूल नेचर जे म्हणतो आपण, कोर नेचर इज टू फाइंड हॅपीनेस. आणि म्हणून कारगिलला युद्ध चालू असताना जेव्हा त्या आपल्या सैनिकांना 15 मिनिटाचा ब्रेक मिळतो तेव्हा ती गाणी गातात. कसं शक्य आहे, इथे तोफा चालल्या आहेत, मृत्यू समोर आहे, पण मन हे खूप वेगळं आहे आणि आपल्याला हे कळत नसल्यामुळे आपण त्याला एका चौकटीत बसवतो आणि त्याच्या लिमिटेशन्स आपण टाकतो आणि म्हणतो की अरे ॲक्सेप्ट करायला पाहिजे. असंच आयुष्य. व्हेरी इंटरेस्टिंग. याचा ॲड टू दॅट, थेअरी वॉज परफेक्ट, पण प्रॅक्टिकल सोल्युशन टू म्हणजे सगळ्या लोकांना आता जसं ओमकार तू म्हटला की 95% ऑफ द पीपल ते पैशांसाठी कामं करतात. 5% जे लोक आहेत ते पॅशनेट असतात. त्या 95% तुम्हाला खूप कामं मिळतील जे तुम्हाला नाही आवडत, पण ते पॅशननी फोकसनी केलं पाहिजे. व्हॉट अबाउट द रेस्ट ऑफ द जॉब? सिम्पल ठेवा. तुझ्या प्रश्नात उत्तर होतं, अपेक्षा मांडा. मी जर घरी काम घेऊन जात आहे तर मी 7 ते 9
मी अवेलेबल नसणारे कारण मी जिमला जातोय, घरी जेवण बनवतोय, मी माझ्या परिवारासोबत जेवतोय. 7 to 9 आय एम नॉट अवेलेबल. 9 to 10-15 मी काम करीन, जर असेल काहीतरी तेव्हा करीन. आणि 10-15 to 11 o'clock काहीतरी टी व्हीवर बघत असणार परिवार, नाहीतर माझा टाईम आहे. हो. हे अपेक्षा तुम्हीच मांडल्या नीट, कोणालाही प्रॉब्लेम नसतो. नाही, आणि जर असा प्रॉब्लेम असणारे बॉसेस असतील तर आपण त्यांना मायक्रो मॅनेजर म्हणतो, कंट्रोलिंग बॉसेस म्हणतो. अशा बॉसेसशी कसं बोलायला पाहिजे ह्याचं टेक्निक आहे, आणि हे टेक्निक काही सगळ्यांकडे नसतं, आणि हे आपल्याला स्वतःला ट्रेन करता येतं ह्याच्यामध्ये. अगदीच काही जमलं नाही तर चॅट-जीपीटीला विचारा की अरे काय बोलायला पाहिजे. लर्निंग टू से नो. Yeah, लर्निंग टू exactly. से नो. फक्त नाही करणार मी, आज नाही उद्या होणार आहे, आणि उद्या करण्यामुळे कोणाचं काही म्हणजे काय आकाश कोसळणार नाही. हो. आणि Set कधी कधी expectations right. मला असं म्हणायचं की कधी कधी लोक असं करतात की अरे आकाश कोसळेल, क्लायंटची डेडलाईन आहे आणि मग आता करायलाच पाहिजे, असंही होतं. पण जरी ते असेल तरी प्रत्येक निर्णयाचे परिणाम असतात. तर आपण ते परिणाम कसे डील करायचे हे जर स्वतःला ट्रेन करत राहिलो तर अशा सिच्युएशनमध्ये, जसं म्हणाला गौतम, की आपल्याला नेहमी वेगवेगळे सोल्युशन मिळत जर राहतात. तुम्ही ऑप्शन एक चूज करणार असाल तर त्याचा कॉन्सिक्वेन्स पण चूज करावाच लागणार आहे. असं नाही करू शकत की मी आगीत हात घालणार आहे आणि मला भाजलं नाही पाहिजे. हे पण एक्सपेक्टेशन आहे की मला आगीत पण हात घालायचा आहे आणि भाजलं पण नाही पाहिजे. इधर मी हात बाहेर काढणार आहे हे करू शकतो, किंवा भाजणार आहे तो चटका सहन केला पाहिजे. मला याचबरोबर वर्क लाईफ बॅलन्समध्येच त्याचं आता पुढचं ह्यातनं 2 गोष्टी कल्टिवेट होत आहेत. ते म्हणजे लोक बरेच जण आता हे नको, मला ह्याचा कंटाळा आला, मला कोणाच्या ऑर्डर्स घ्यायच्या नाहीत, म्हणून इधर लोक अंतरप्रिन्युअर व्हायला जातात, उद्योजक बनायचा प्रयत्न करतात, किंवा बास आता मी माझा बॉस, मी सेल्फ एम्प्लॉईड होणार, मी गिग इकॉनॉमीमध्ये जातो, मला हवं आहे तेवढं मी 4च तास काम करेन, 5च तास काम करेन, मी इथून करेन तिथून करेन असं म्हणतात. सो जेव्हा हा डिसिजन घेत आहेत लोक, तर त्यांना आपण काय पद्धतीने, म्हणजे फ्युचरच्या पर्स्पेक्टिव्हनी काय त्यांनी विचार केला पाहिजे, काय पॅरामीटर्सवरती हा डिसिजन घेतला पाहिजे, आणि काय पॅरामीटर्सवरती ठरवलं पाहिजे की हे मी नाही करू शकत. तुम्हाला काय हवं आहे. आणि अगेन इट विल गो बॅक टू सायमन सिनेकचं जे पुस्तक आहे द पॉवर ऑफ वाय. का करायचं आहे तुम्हाला. आणि काही लोक विलिंगली फकीर होतात, शबनम घेऊन दाढीचे खुंट वाढवून ते समाजकार्य करतात. आता त्यांना जर विचारलं अरे तुला एवढं, अशी आपल्या अनेक लोक ओळखीची माझ्याही आहेत तुमच्याही असतील की ज्यांना सहज शक्य होतं भरपूर पैसे कमवणं, पण त्यांनी नाही केलं. सो देर इज नथिंग राईट ऑर रॉंग अबाउट इट. त्याच्यामध्ये तुमच्या त्या इक्वेशनमध्ये तुमचे व्हेरिएबल्स टाका, यू विल गेट द आन्सर. दॅट इज आय थिंक द आन्सर फॉर हू शुड डू वॉट. ह्यांनी हे केलं म्हणून मी ते करण्यामध्ये पॉईंट नाही आहे. व्हॉट डू आय लाईक अँड व्हॉट डू आय वॉन्ट. की हे वाटतं आपल्याला गिग इकॉनॉमी सोपी आहे, दर महिन्याची इन्सिक्युरिटी सोपी नाही आहे. बऱ्याचदा कोणी मला सांगतच नाही काय करायचं, हे सहजतेने फक्त ॲक्सेप्ट करणं की बॉसच नाही आहे ह्याच्याशिवाय काम लोकांना काही करता येत नाही. तर त्यामुळे विदाऊट स्ट्रक्चर, विदाऊट सपोर्ट नाही जमत. त्यामुळे स्वतःला हे प्रश्न विचारायला 6 महिन्याचा ऑब्जेक्टिव्हली एक टँजिबल रिझल्ट किंवा आउटकम असलेला एक प्रोजेक्ट स्वतःसाठी क्रिएट करा. आणि अशी व्यक्ती, मेंटॉर, कोच, फ्रेंड, अशी व्यक्ती जी तुम्हाला ॲक्च्युली ह्याला जबाबदार धरू शकेल, अशा व्यक्तीला सांगा की मी तुला उत्तरदायी आहे. जर हे नाही जमलं तर मग तुम्ही टाईमपास करणार आणि मग नेटफ्लिक्स बघणार आणि मग 3 महिने विचार करणार आणि मग म्हणणार की अरे हे जमलं नाही, मी ट्राय केलेलं. पण हे ट्राय नाही आहे. ट्राय करायला एक एक्सपेरिमेंट करताना मिनिमम 100 दिवस आणि जमले तर 6 महिने ट्राय करा आणि मग करिअर शिफ्ट करा. टाइम फ्रेमच्या बाबतीत एक अजून वाक्य फक्त सांगतो, विवेकानंदांचं आहे आणि एकदम रिलेव्हंट आहे आत्ताच्या 2 प्रश्नांना. इनफॅक्ट त्यांनी असं म्हटलं होतं, करिअर किंवा ट्रान्झिशन किंवा काही म्हणा, यू शुड डू व्हॉट यू लाईक, बट इफ यू कांट देन यू शुड लाईक व्हॉट यू डू. आय थिंक याच्यामध्ये सर्वच ट्रान्झिशन, स्वतः गिग इकॉनॉमी, वर्क लाईफ बॅलन्स, विवेकानंद. अगेन गोइंग बॅक टू इक्वानिमिटी ऑफ माइंड, की प्रश्नामध्ये शांतता मनामध्ये ठेवणं. आणि दॅट इज वाय जे एपिजेनेटिक्सवर पण काम करतं ते योग, प्राणायाम, मेडिटेशन, जी आपलीच टेक्नॉलॉजी आहे ती आपण का वापरत नाही आहोत. जसं गिगचं एक एक्झाम्पल द्यायला झालं तर मी एक 9 to 5 एम्प्लॉई पण आहे आणि गिग वर्क पण आहे. ओपनली असं काही लपून करत नाही. ऑब्व्हियसली कंपनी नोज इट. 9 to 5 जॉब करतो, 5 to 9 गिग करतो इन अ वे थ्रू माय कॉन्टेंट अँड अदर थिंग्स. मी तिथनं अर्न करतो. जसं अदिती बोलली, माझा गोल तोच असतो की जर फॉर 1 year जर माझी गिगची इन्कम माझ्या फिक्स्ड इन्कमहून जास्त झाली फॉर 1 year कन्सिस्टंटली,
तेव्हा मी डिसिजन घेईल की ओके मला फुल टाइम रोल नाही करायचा आहे, आय डू द गिग वर्क. कारण त्याच्यात खूप सारे फॅक्टर्स जे लोकांना कळत नाही. जसं यू सेड वेळेवर नाही आहेत पैसे. ब्रँड बोलतात की एका महिन्यात पैसे येईल, पण 3 महिने लागतात. कधी कधी आपल्याला खूप मोठा टॅक्सचा एक आपण अमाऊंट कॅल्क्युलेट करत नाही. वेळेवर तो येतो की अरे एवढा टॅक्स द्यायचा होता, जीएसटी भरायचा होता, 31 तारीख आलीच आहे. 31 तारीख आलीच. ते फॅक्टर्स लोक नाही मनात घेत. लोक फक्त बघतात अरे मला जॉब, त्यांचा रिझन टू स्विच इज मला जॉब नाही आवडत म्हणून मी हे करील. पण शॉरिटी नाही की तुला ते पण आवडेल वेन यू गो इन डेप्थ. तर तेच आहे की लाईक यू गिव्ह युअर सेल्फ टाईम ॲज शी सेड, गिव्ह युअर सेल्फ दॅट प्रोजेक्ट. आणि जर तुमची ती इन्कम इज मोर दॅन वॉट यू आर करंटली अर्निंग, मग टेक अ कॉल. राईट. मला गौतम तुम्हाला स्पेसिफिक खरं तर हा प्रश्न आहे, कारण आता आपण इंडिपेंडेंटली काहीतरी करण्याचा विचार करतो आणि तुम्ही उद्योजक आहात, तर फक्त जॉब आवडत नाही किंवा जॉब करण्याची इच्छा नाही हे कारण इनफ आहे का व्यवसाय करण्यासाठी? अजिबात नाही. तुम्हाला जॉब आवडत नाही, जॉब बदला. लाईक वॉट विवेकानंद सेड, जॉब बदला. एंटरप्रेन्योरशिप, स्वतःचा व्यवसाय चालू करणं, हे इज नॉट फॉर एव्हरीवन. माझ्या अंदाजाने सगळ्यांनी एकदा कधी ट्राय केलं पाहिजे, चुकून किंवा फोर्स्ड कसंही असेल, पण एकदा कधीतरी ट्राय करून बघायला पाहिजे. थोडे दिवस, थोडे महिने, 1 वर्ष तरी, की आपल्यासाठी आहे की नाही. आणि सगळ्यांसाठी नाही आहे. द बिगेस्ट थिंग इज फिअर ऑफ अनसर्टनिटी. पुढे काय होणार, पुढे आपल्याला काम मिळणार, पगार तर मिळणारच नाही आहे, पण पैसे मिळतील का, क्लायंट मिळतील का, आणि अनसर्टन काही येऊ शकतं. तुमच्यावर GSTची एन्क्वायरी होऊ शकते, तुमच्यावर इन्कम टॅक्सचं काहीतरी येऊ शकतं, आणि आपली न चूक असताना तरी तुम्हाला फायनान्शियल लायबिलिटी पण होऊ शकते. तर तुम्ही जर ह्या अनसर्टिनिटीमध्ये राहू शकता, आणि राहू शकता एवढं की फक्त तुमचा लॉस काय असतो, मे बी केस जातील, हां, मग तुम्ही तुमच्यासाठी आहे. आणि कुठल्याही जर्नीमध्ये आपण खूप इझिली म्हणतो की ना द एन्जॉयमेंट ऑफ एंटरप्रेन्योरशिप इज द जर्नी, नॉट द डेस्टिनेशन. पण हे आपण डेस्टिनेशन पोचल्यानंतर बोलतो की अरे काय चांगलं होतं. ते जर्नीमध्ये सगळे किती वाट लागते हे त्या टाईमला त्या माणसालाच माहिती असतं. तो इट इज नॉट फॉर एव्हरीवन. सर, डोंट गिग इकॉनॉमी इज गुड अँड बॅड. लाईक वॉट रौनक सेड की स्टेबल जॉब आहे 9 to 5, 5 to 9 मी करतो, ते आवड आहे म्हणून करतो. पण ती गरज असेल मग माइंडसेट बदलतो की जर मी नाही केलं तर माझ्या उपाशी राहायचे दिवस येतील. मग त्याचा वेगळा प्रेशर, मग फॅमिलीचा प्रेशर, मग सोसायटीचा प्रेशर, मग एक कुठला तरी मित्र असतोच, तुला जमत असेल तर कोणालाही जमेल, किंवा तुला जमूच शकणार नाही असे सगळे भेटतील. आणि त्याला मित्र म्हणायचं की नाही माहीत नाही मला, पण असे खूप लोक भेटतील. पण हे सगळं तुम्ही जर सहन करू शकणार तर ट्राय करा. नाही करायचं, इट्स ओके. तुम्ही तुमच्या कंपनीत सुद्धा, जॉबमध्ये सुद्धा सगळे लीडरशिप, एंटरप्रेन्योर स्किल्स वापरू शकता. तुम्हाला एक टीम दिली आहे, ती टीम अशी बनवा की टीम खुश राहील. असे स्वतःचे मेट्रिक्स ठेवा आपल्या कंपनीबद्दल की जर मी हे काम चांगलं केलं तर आता सगळ्यांना व्हेरिएबल पे असतं. सगळे म्हणतात अरे व्हेरिएबल पे काप लागेल, पण व्हेरिएबल पे इज अ गुड थिंग. जर समजा एका प्रोजेक्टला आपल्याला काहीतरी काम संपवायचं आहे ह्या टायमात, ह्या क्वालिटीवर, आणि तुम्ही लवकर संपला, ही एक्सपेक्टेशन आधीच सेट करा. जर मी लवकर केलं तर, टीमनी चांगलं केलं तर, टीमला मला असे हे पाहिजे, ते बेनिफिट्स पाहिजे, करता येतात. इट इज एंटरप्रेन्योरशिप इवन इन अ जॉब. मला एंटरप्रेन्योरशिप बद्दलच बोलायचं होतं, पण एक्झॅक्टली व्हॉट यू सेड इज एंटरप्रेन्योरशिप. म्हणजे नॉट नेसेसरी प्रत्येकाला बाहेर जाऊन करायचं. तुम्ही तुमच्या टीमचा लीड असाल, तुम्ही VP असाल, तर तुम्ही अल्टिमेटली काय करताय, तुम्ही तुमची P&L शीट रन करताय, जे ॲज गुड ॲज उद्योजक होण्यासारखंच आहे. आणि आर्मीचा एक फंडा आहे. माझे वडील आर्मीमध्ये होते आणि ते मला सतत म्हणायचे, गौतम तुला जर तुझी कंपनी, लोक जर खुश राहिले तर सगळं ठीक होतं. पण मी त्यांना प्रश्न विचारला, मला कसं माहिती की लोक खुश आहेत? जर मी कोणाला विचारलं काय तुला प्रॉब्लेम आहे काय, खुश आहे? हो हो सर, एकदम सगळं चांगलं आहे असं म्हणतील. मॅनेजरचं अप्रेझल जे घेतात, सर्वात खालच्या जाऊन माणूसला जर तुम्हाला कळत असेल की आपला मॅनेजर कसा आहे आणि मॅनेजरला वरची सांगता येतं की मी खुश आहे की नाही, हे खालून कळतं. सो द पल्स ऑफ द कंपनी
हे जर आपल्याला जर कळलं की लोक खालच्या एकदम लोएस्ट लेवल फ्रेशर्स असतील किंवा माझा ऑफिस बॉय असेल, हे पण येऊन मला सांगू शकतात तर ये ना ये गलत हुआ है. हे जर ट्रान्सपरन्सी असेल मग दॅट कल्चर गेट सेट की एनीवन कॅन बी अ लीडर. इंटरेस्टिंग. मला वाटतं खूप वेगवेगळ्या पद्धतीनं भविष्यातली कामाचं काय स्वरूप असेल याच्याबद्दल आज आपण चर्चा केली. खूप खूप आभार खरं तर तुमच्या सगळ्यांचे. सागर बाबर सर नाही आहेत पण त्यांचेही आभार, कारण त्यांनी गेल्या एपिसोडला खूप इम्पॉर्टंट कॉन्ट्रीब्युशन दिलं. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला नक्की कळवा. आपण अमुक तमुकमध्ये कळीचा मुद्दा या नावाने ही नवीन सिरीज सुरू केली आहे, ज्यात आपण प्रत्येक महिन्याला एक विषय, एक कळीचा मुद्दा घेणार आहोत आणि त्या कळीच्या मुद्द्यावरचे वेगवेगळे पर्स्पेक्टिव्स, वेगवेगळे दृष्टिकोन समजून घेण्याचा वेगवेगळ्या बाजूने प्रयत्न करणार आहोत. आणि पुना गाडगीळ आणि सन्स यासाठी आपले प्रायोजक आहेत, तर त्यांचेही खूप खूप आभार. जर तुम्ही अजूनही अमुक तमुकला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. पुढच्या कळीच्या मुद्द्याला कोणता विषय घ्यावा जो तुम्हाला असं वाटतं की ज्याचे वेगवेगळ्या बाजूने पर्स्पेक्टिव्स, दृष्टिकोन एका माध्यमावर तुम्हाला ऐकायला आवडतील, तर असे विषय तुम्हाला सुचवायचे असतील तर नक्की सुचवा. स्वागत आहे त्यांचं. तर येस, भेटूयात पुढच्या महिन्यात कळीच्या मुद्द्यावर. बाकी अमुक तमुकचे एपिसोड तर तुम्ही बघतच असता. धन्यवाद. धन्यवाद. लो बसावा.